ठीक आहे, करूया सुरू. तो येईल तेव्हा बघू. पॉवर सप्लाय काय म्हटलं? पॉवर सप्लाय म्हणजे आपण इट इज अ इलेक्ट्रॉनिक अप्लायन्स. तो काय करतो? आपल्याला डीसी पॉवर प्रोव्हाइड करतो. दॅट इज अ पॉवर सप्लाय. आता इंट्रोडक्शन काय म्हटलंय आपण? तर आपल्या घरामध्ये जी इलेक्ट्रिसिटी अवेलेबल होते, घरात म्हणू किंवा आपण इंडस्ट्रीमध्ये, ती काय आहे? इट इज इन फॉर्म ऑफ अल्टरनेटिंग व्होल्टेज, म्हणजे ज्याला आपण AC म्हणतो. आणि ती किती आहे? तर आपल्या घरातली जी म्हटली आपण दॅट इज 230 वोल्ट RMS व्हॅल्यू, 230 वोल्ट म्हटले. आणि फ्रिक्वेन्सी म्हटलं आपण 50 हर्ट्स. आणि आपण इंडस्ट्री जर कन्सिडर केलं तर त्या इंडस्ट्रीमध्ये ती 410 किंवा 420, 410 ॲक्च्युली 410 वोल्ट आणि फ्रिक्वेन्सी सेम 50 हर्ट्स. आपण जर युरोपियन कंट्रीमध्ये जर गेलो तर युरोपियन रुमाल मागा ना, रुमाल रुमाल आणि पाणी सांगितलं. आपण जर युरोपियन कंट्रीमध्ये जर गेलो तर युरोपियन कंट्रीमध्ये ती जी व्होल्टेजची रेंज आहे ती 110 वोल्ट आणि 60 हर्ट्सची आहे. पण आपल्या घरातले अप्लायन्सेस जे आपण बघितले, मोर दॅन 70% अप्लायन्सेस दे वर्क्स ऑन अ DC सप्लाय. आता इथे जर आपण एक्झाम्पल घेतलं तर ट्यूब ही DC वर ऑपरेट होते, कारण ती LED आहे. फॅन तो जो आहे तो पण DC वरती आहे, हा AC वरती आहे पण तो DC वरती आहे. इथे लॅपटॉप यूज करतो आपण, दॅट इज ऑल्सो वर्क्स ऑन अ DC पोटेन्शियल. टीव्ही इट इज ऑल्सो वर्क्स ऑन अ DC पोटेन्शियल. बेसिकली या सगळ्या अप्लायन्सेसला आपण AC अप्लाय करतोच आहोत. म्हणजे आपण जर फॅन जर घेतला किंवा ट्यूब जर घेतली किंवा तो DC फॅन जो म्हटला, त्याला आपण बेसिकली एसीच अप्लाय केलंय. पण त्याच्या आतमध्ये काय आहे? त्याच्या आतमध्ये इनबिल्ट रेक्टिफायर आहे. आणि त्याच्यात काय केलेलं आहे आपण, की तो रेक्टिफायर त्या एसीचं DC मध्ये कन्वर्ट करतो. म्हणजे आपण अप्लाय केलेला सिग्नल AC आहे, पण ऑल दिस इन्स्ट्रुमेंट वर्क्स ऑन अ DC पोटेन्शियल. म्हणून आपल्याला काय करायचंय? आपल्याला DC हवंय. मग आपण DC जनरेट करतो का? तर DC जनरेशन सोपं आहे, पण DC ट्रान्समिशन जे आहे ते कॉस्टली आहे. आता DC जनरेशनला आता काय केलं? आपण सोलार पॅनल्स वापरतो, हो ना. सोलार पॅनल आपल्याला DC व्होल्टेजेस मिळतो. पण सोलार पॅनल आपल्याला, आपण समजा म्हटलं, आता आपण आपलं एक्झाम्पल घेतलं अलिबाग सिटीचं, तर अलिबाग सिटीमध्ये समजा आपल्या सिटीसाठी जर आपल्याला इलेक्ट्रिसिटी जनरेट करायची सोलार पॅनलने, तर ते सोलार पॅनल आपल्याला कुठे 10-20 किलोमीटर लावून ठेवून चालणार नाही आहेत. ते आपल्याला आपल्या घराच्या वरतीच पाहिजे. मी आपल्या बिल्डिंग पुरतंच असेल तर बिल्डिंग, कारण त्याचं जे ट्रान्समिशन जे आहे फ्रॉम वन प्लेस टू अदर प्लेस इज व्हेरी कॉस्टली. त्याच्यामुळे काय होणार? तुमचं जे बिल जे येणार आहे, इलेक्ट्रिसिटीचं बिल, लाईटचं बिल जे आपण म्हणतो, त्याचा काय म्हणू आपण, ते वाढणार आहे ट्रान्समिशनमुळे. कारण आणि लॉसेस पण होतात DC ट्रान्समिशनमध्ये. आणि मग ते लॉसेस जे आहे ते ॲक्च्युली कॉस्ट कोणाकडून भरली जाते? ॲक्च्युली कस्टमरकडून, म्हणजे जे कंझ्युमर जे आहेत त्यांचंच बिल वाढणार आहे. MACB किंवा तुमचा जो काही इलेक्ट्रिक सप्लाय बोर्ड जो आहे तो, बाबा युनिट्स तुम्हाला किती आहेत? ॲक्च्युली कसं याचं असतं, आता आता ती इलेक्ट्रिसिटी बोर्ड काय करते? तुम्हाला तुमच्या गावात जो मेन सप्लाय येतो तिथे एक त्यांचा मीटर असतो लावलेला. त्या मीटर्सचं ते कन्झम्पशन बघतात किती आहे. समजा आपण म्हणूया माझ्या गावात, म्हणजे आपण समजा हा एवढा एरिया घेतला अलिबागमधला, म्हणजे हा ब्राह्मणवाडी एरिया. ब्राह्मणवाडी एरियामध्ये एखादा ट्रान्सफॉर्मर जो आहे, जो DP जिथून तुम्हाला सप्लाय मिळतो, म्हणजे आपल्या इथे एक्झाम्पल बघितलं तुम्हाला, राम मंदिरच्या कोपऱ्यावरती DP आहे, इथे कन्याशाच्या समोर पण आहे कोपऱ्यावरती. तर त्या ठिकाणी एक मीटर असणार आहे. तो मीटर ह्या इकडे जेवढे कनेक्शन जे समजा या भागात हजार हजार सबस्क्रायबर्स आहेत MACBचे, आणि त्यांचं समजा युनिट्स आले एक म्हणून आपण की 15,000 युनिट महिन्याचे आले, त्यांचे 15,000 आले, आणि तुमचं टोटल 1000 सबस्क्रायबरचं जर बिलिंग जर केलं आणि ते 14,000 युनिट काय झाले? लॉस झाले. मग ते गेले कुठे? तर ते काय झालं? ते आपण चोरले ॲक्च्युली. म्हणजे कुठल्या तरी 1000 मधल्या एक 10 सबस्क्रायबरने वीज चोरली. पण मग त्या 1000चं जे युनिट जे मधल्यामध्ये गायब झाले त्याचं काय झालं? बिलिंग होतं. मग तुम्हाला एक्स्ट्रा बिल येतं त्याचं, तुम्ही वापरल्यापेक्षा. मग आपल्याला पैसे भरायचे, ते लॉसेस झालं तरी. म्हणून काय करतो आपण? DC जनरेशन आणि DC ट्रान्समिशन करण्यापेक्षा आपण आपल्या स्वतःचा पर्सनल आपण पॉवर जनरेटर तयार करतो सोलार वापरून, आणि आपल्याला ते यूज करता येतं. ठीक आहे, म्हणजे त्यासाठी आपण DC हे करतो. बट जनरली आपण काय वापरले? AC जनरेट करतो आणि AC आपण ट्रान्समिट करतो. मग आपण काय करतो? DC जनरेट करण्यापेक्षा इट इज कन्व्हिनियंट टू कन्वर्ट AC इंटू DC. सोपं आहे करायला. त्यासाठी काय वापरलं आपण? रेक्टिफायर वापरले. आणि बाकीचे ब्लॉक वापरले. ते सगळे ब्लॉक वापरून काय केलं आपण? पॉवर सप्लाय डिझाईन केलंय. आता ब्लॉक डायनामो पॉवर सप्लाय एक्झाममध्ये येण्याचे चान्सेस जवळजवळ 99%. काय काय ब्लॉक्स आहेत ब्लॉक डायग्राममध्ये? देर आर 4 ब्लॉक्स. पहिला ब्लॉक आहे ट्रान्सफॉर्मर, then रेक्टिफायर, मग फिल्टर, आणि त्यानंतर तुमचा रेग्युलेटर. आता ट्रान्सफॉर्मरचं फंक्शन काय आहे? तर ट्रान्सफॉर्मर कन्वर्ट्स, इट इज ॲक्च्युअली इलेक्ट्रिकल कॉम्पोनंट.
विच कन्वर्ट्स इनपुट AC सप्लाय इंटू रिक्वायर्ड AC सप्लाय. हा परत काय पॉईंट आहे, तर तुमचे अप्लायन्सेस जे त्याचं प्रत्येकाचं ऑपरेटिंग पोटेन्शियल वेगळं आहे. फॉर एक्झाम्पल LED घेतला, त्याला किती आहे, तो समजा आपण म्हणूया 24 वॅटचा LED आहे. तर 24 वॅटचा एलईडीला आपल्याला 230 वोल्ट आपल्याला द्यायचं नाही, त्याचं DC व्होल्टेज मे बी 12 वोल्ट असेल, मे बी. फॅन घेतला, फॅनची मोटर घेतली आपण, DC फॅन जो वापरल्याची मोटर समजा, त्याला आपल्याला आपल्याकडचं व्होल्टेज आहे 100 वोल्ट, किंवा टीव्हीला आपल्याकडचं व्होल्टेज आहे 50 वोल्ट. हे वेगवेगळं व्होल्टेज आहे. आपल्याला आलेलं व्होल्टेज किती आहे, 230 वोल्ट. बट द डिफरंट अप्लायन्सेस वर्क्स ऑन अ डिफरंट पोटेन्शियल्स. म्हणून त्या AC पोटेन्शियलला आपण रिक्वायर्ड AC मध्ये कन्वर्ट करतो, अँड फॉर दॅट पर्पज वी हॅव टू यूज ट्रान्सफॉर्मर. म्हणून आपण ट्रान्सफॉर्मर वापरला. ट्रान्सफॉर्मर दुसरं फंक्शन काय आहे, इट ऑल्सो यूज फॉर द आयसोलेशन पर्पज. ट्रान्सफॉर्मरचं प्रिन्सिपल आहे म्युच्युअल इंडक्टन्स. सेकंडरी आणि प्रायमरी कॉइलमध्ये इलेक्ट्रिकल कॉन्टॅक्ट नसतो, त्यामुळे शॉकची जी रिस्क जी आहे ती पूर्णपणे झिरो होते. देर इज नो रिस्क ऑफ इलेक्ट्रिक शॉक, अँड दॅट्स वाय वी हॅव टू यूज ट्रान्सफॉर्मर. विदाउट ट्रान्सफॉर्मर आपल्याला व्होल्टेज रिक्वायर्ड घेता येऊ शकतं. पोटेन्शियल डिवायडर लावला आपण तर आपल्याला पॉट लावून व्होल्टेज व्हेरी करता येईल. बट देर इज अ पॉसिबिलिटी ऑफ इलेक्ट्रिक शॉक. म्हणून आपण काय करतो, टू इलिमिनेट द इलेक्ट्रिक शॉक वी हॅव टू यूज ट्रान्सफॉर्मर. दॅट इज अवर फर्स्ट ब्लॉक. सेकंड ब्लॉक, दॅट इज अ रेक्टिफायर. रेक्टिफायर काय आहे, इट इज अ मेन पार्ट ऑफ पॉवर सप्लाय विच कन्वर्ट AC इंटू DC. रेक्टिफायर जर फेल गेला तर तुमचा पॉवर सप्लाय फेकून द्यायला पाहिजे, आपल्याला यूज होणार नाही. म्हणून काय म्हटलं, रेक्टिफायर इज अ मेन पार्ट ऑफ पॉवर सप्लाय. इट इज नोन ॲज हार्ट ऑफ पॉवर सप्लाय. पॉवर सप्लायचं हार्ट आहे. हार्ट फेल झालं की फिनिश. एक वेळ ब्रेन डेड झाला तरी माणूस जिवंत असतो, कारण हार्ट चालू असतो. म्हणतो ना, तो ब्रेन डेड आहे पण आहे, कोमामध्ये आहे थोडक्यात, बट स्टिल इट इज अलाइव्ह. पण जर तुमचं हार्ट फेल झालं फिनिश. मग आपल्याला हार्ट फेल झालं की मग आपले बाकीचे ऑर्गन जे असतात ते आपल्याला डोनेट करता येतात, कारण त्याला थोडा वेळ काहीतरी त्याच्यामध्ये कॅपॅसिटी असते, ती आपल्याला यूज करता येतात. पण हार्ट गेलं की जमलं, फिनिश. तसं म्हटलं आपण हार्ट ऑफ पॉवर सप्लाय. आता हा काय करतो, एसीचं DC मध्ये कन्वर्ट करतो. किती टाईपचे रेक्टिफायर्स आहेत, 2 टाईपचे रेक्टिफायर्स आहेत. कुठले कुठले, हाफ वेव्ह रेक्टिफायर आणि फुल वेव्ह रेक्टिफायर. फुल वेव्ह मध्ये पण आपल्याला 2 टाईप स्टडी करायचे आहेत, दॅट इज अ ब्रिज अँड सेंटर टाईप रेक्टिफायर. तिसरा ब्लॉक जो आहे दॅट इज फिल्टर सर्किट. व्हॉट इज अ फिल्टर सर्किट, इट इज यूज टू रिमूव्ह द अनवॉन्टेड इम्प्युरिटीज. आपल्याला इम्प्युरिटी नको, आपण फिल्टर वापरतो. आपल्या घरामध्ये फिल्टर असतो, अनवॉन्टेड इम्प्युरिटी रिमूव्ह करतो. तसा हा फिल्टर जो आहे, आता अनवॉन्टेड इम्प्युरिटी काय आहे, तर रेक्टिफायरचं आउटपुट जे असतं हे प्युअर DC नाही, त्याला काय म्हटलं आपण, इट इज अ पल्सेटिंग DC. मग ती जी पल्स जी आली, दॅट पल्स इज बिकॉज ऑफ अनवॉन्टेड AC पार्टिकल्स. मग ते AC पार्टिकल रिमूव्ह करायचे, अँड फॉर दॅट पर्पज द फिल्टर सर्किट इज यूज. मग फिल्टर सर्किट म्हणून काय वापरतो, तर मोस्टली कॅपॅसिटर अँड इंडक्टर्स, दे आर यूज्ड इंडिव्हिज्युअली और दे आर यूज्ड विथ कॉम्बिनेशन विथ इच अदर. असे त्याचे टाईप्स आहेत. पहिले टाईप आहे कॅपॅसिटर फिल्टर, मग इंडक्टर फिल्टर, नंतर इंडक्टर इनपुट फिल्टर, चौथा आहे कॅपॅसिटर इनपुट फिल्टर, आणि पाचवा आहे RC फिल्टर्स. आपल्याला स्टडी करायचे. शेवटचा ब्लॉक जो आहे तुमचा रेग्युलेटर. त्या रेग्युलेटर काय करतो, द आउटपुट ऑफ रेग्युलेटर इज अ कॉन्स्टंट रिगार्डलेस टू एनी चेंज इन इनपुट और एनी चेंज इन आउटपुट. इनपुट जरी व्हेरी झालं तरी या रेग्युलेटरचं आउटपुट कॉन्स्टंट असणार आहे. तसं समजा लोड जरी व्हेरी झाला आपला तरी पण तो रेग्युलेटर काय करतो, इट गिव्स अ कॉन्स्टंट पोटेन्शियल. सो रेग्युलेटर इज यूज टू गेट द कॉन्स्टंट पोटेन्शियल रिगार्डलेस टू एनी चेंज इन इनपुट व्होल्टेज और एनी चेंज इन आउटपुट करंट. रेग्युलेटरचे टाइप्स कुठले कुठले आहेत, झिनर रेग्युलेटर, ट्रान्झिस्टर रेग्युलेटर, त्यानंतर IC रेग्युलेटर, 3 पिन IC रेग्युलेटर, आणि शेवटचा आपल्याला बघायचा तो SMPS स्विच मोड पॉवर सप्लाय. आता एक्झाममध्ये हा क्वेश्चन येऊ शकतो, मग येणार चान्सेस खूप आहेत. 99% म्हटलंय आपण त्याला, तिथे लिंक दिली तुम्हाला. पहिलाच आपल्याला बघायचा तो हाफ वेव्ह रेक्टिफायर. काय केलं आपण, हाफ वेव्ह रेक्टिफायरची डायग्राम दाखवली याच्यामध्ये आपण. तर कन्स्ट्रक्शन काय केलं आपण, हाफ वेव्ह रेक्टिफायरला मोस्टली स्टेप डाऊन ट्रान्सफर यूज. आपल्याला शक्यतो रेक्टिफायरचं व्होल्टेज इनपुटपेक्षा कमीच लागतं. इनपुट किती आहे, 230 वोल्ट. आउटपुट किती आहे, मग असे म्हटलं आपण 20 वोल्ट, 50 वोल्ट, 100 वोल्ट. आपण बाबा 230 वोल्ट इनपुट आहे आणि आपल्याला त्या अप्लायन्सला 400 वोल्ट हवे, असं शक्यतो होत नाही. असे अप्लायन्सेस नाही आहेत, नाही असं नाही आहेत. आपण जर पर्सेंटेज बघितलं तर 1 किंवा 2% मध्ये आहेत, पण मोस्टली मोर दॅन 90% द अप्लायन्स रिक्वायर्ड potential less than the input AC potential, and that's why we have to use step down transformer. ते काढताना सेकंडरी टर्न्स प्रायमरी पेक्षा कमी दिसल्याच पाहिजेत, म्हणजे मार्क्स कट नाही होत. इथे आपण सिंगल डायोड वापरले आणि त्याच्या पुढे आपण लोड रजिस्टर घेतले.
वर्किंग काय आहे, ट्रान्सफॉर्मर कन्वर्ट एसी व्होल्टेज इंटू रिक्वायर्ड एसी पोटेन्शियल. तो इथे आपल्याला दिसतोय वेव फॉर्म मध्ये. इकडे लक्षात द्या, बुक्स पे नका बघू. इथे आपल्याला वेव फॉर्म दिसते पॉझिटिव्ह निगेटिव्ह हाफ सायकल. ड्युरिंग पॉझिटिव्ह हाफ सायकल हा जो एंड ए जो आहे दॅट एंड ए बिकम्स पॉझिटिव्ह, बी बिकम्स निगेटिव्ह. त्यामुळे डायोड जो आहे, डायोडचा इथे एनोड आहे, तो जोडला पॉझिटिव्हला, कॅथोड या लोड रजिस्टर थ्रू निगेटिव्हला आला. सो डायोड गोज इन टू फॉरवर्ड मोड, इट कंडक्ट्स अँड करंट फ्लोज. त्यामुळे पहिला हाफ सायकल रेक्टिफाय झाला, इथे आपल्याला दिसला. इमिजिएटली नेक्स्ट हाफ सायकल अपियर्स. इन निगेटिव्ह हाफ सायकल पोलॅरिटी ऑफ ट्रान्सफॉर्मर गेट रिव्हर्स्ड. म्हणजे ए निगेटिव्ह झाला, बी पॉझिटिव्ह झाला. त्यामुळे डायोड तुमचा रिव्हर्स मोडमध्ये गेला. आणि रिव्हर्स मोड म्हणजे तो जो अप्लाइड पोटेन्शियल जो आहे इट इज लेस दॅन द पीक इनवर्स व्होल्टेज, कमी आहे, त्यामुळे डायोड कंडक्ट होत नाही. जर जास्त असेल तर डायोड तुमचा डॅमेज होणार आहे. म्हणून हा डायोड जो आहे तो रिव्हर्स मोडमध्ये इट विल नॉट कंडक्ट. सो करंट कंडक्शन डज नॉट टेक्स प्लेस. त्यामुळे इथे आपल्याला काहीच नाही मिळालं. वी आर गेटिंग फ्लॅट लाईन, हॉरिझॉन्टल लाईन. परत पुढचा हाफ सायकल आला, परत ए पॉझिटिव्ह झाला, डायोड कंडक्ट झाला, करंट फ्लो झाला, परत तो सायकल मिळाला आपल्याला. So from this we can conclude that only the positive half cycle of input AC is converted to DC. It is known as half wave rectifier. आता तुम्हाला याचे कॅरेक्टरिस्टिक्स विचारतात, पॅरामीटर्स एक्झाम मध्ये विचारू शकतात. मी ऍक्च्युली नोट्स म्हणून विचारणार, तर आपल्याला न्यूमेरिकलला हवंच आहे. पहिला पॅरामीटर म्हटलं आपण ॲव्हरेज व्होल्टेज और VDC और आउटपुट व्होल्टेज. तो काय आहे, इट इज अ पोटेन्शियल डेव्हलप अक्रॉस आउटपुट टर्मिनस. त्याचा फॉर्म्युला काय, VDC इज इक्वल टू VM अपॉन पाय. आता इथे VM काय दिलंय, तर हे जे व्होल्टेज मिळालं आपल्याला सेकंडरी अक्रॉस, दॅट इज नोन एज अ VS, सेकंडरी पोटेन्शियल. पण ते जे सेकंडरी पोटेन्शियल जे असतं ते तुमचं RMS व्हॅल्यू असते. मग आपल्याला काय काढायचं, त्या RMS वरून त्याची पीक व्हॅल्यू काढायचं, मॅक्झिमम व्होल्टेज काढायचं. So VM is a maximum AC voltage appears across secondary of transformer and it is given by 1.414 into VS. जे काय तुम्हाला सेकंडरी व्होल्टेज दिलं असेल त्याला 1.414 ने मल्टिप्लाय केलं तर VM मिळेल. आणि देन बाय सबस्टिट्यूटिंग दिस व्हॅल्यू इन दिस इक्वेशन वी गेट ऍक्च्युअल आउटपुट व्होल्टेज, दॅट इज ॲव्हरेज व्होल्टेज 0.318 इंटू VM. सेकंड पॅरामीटर आहे ॲव्हरेज करंट. ॲव्हरेज करंट म्हणजे काय, इट इज अ लोड करंट. मग त्या लोड रजिस्टरच्या अक्रॉस जो करंट फ्लो होईल इथून याच्या थ्रू, दॅट इज लोड करंट. तो कसा काढला आपण, तर आपल्याला VDC मिळालाय, आपल्याला RL ची व्हॅल्यू माहिती आहे. सिंपल बाय युजिंग ओम्स लॉ वी कॅन कॅल्क्युलेट IDC, दॅट इज गिवन बाय VDC अपॉन RL. इट इज VDC अपॉन RL. आता पुढे हे इक्वेशन सॉल्व्ह केलं आपण, VDC ची व्हॅल्यू किती आली, VM अपॉन पाय, बरोबर. ती व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली आपण, तर आपल्याला मिळणार आहे VM अपॉन RL इंटू पाय. आता VM अपॉन पाय म्हणजेच काय, सॉरी VM अपॉन RL म्हणजेच काय, दॅट इज अ करंट. V अपॉन R दॅट इज करंट, I इज इक्वल टू V अपॉन R. मग याला म्हटलं आपण IM. सो IM अपॉन पाय और दॅट इज इक्वल टू 0.318 IM. म्हणजे आपल्याला सॉल्व्ह करताना हा फॉर्म्युला वापरायचा ना, आपल्याला डायरेक्ट हा वापरायचा VDC अपॉन RL. 0.318 IM ने आपल्याला सॉल्व्ह नाही करायचं, फक्त लिहिताना तुम्हाला एक्झाम मध्ये फिल इन द ब्लँकला येईल की इन हाफ वेव्ह रेक्टिफायर द ॲव्हरेज करंट is dot dot dot, so it is 0.318 IM. ओके. पुढे करंट रेटिंग. करंट रेटिंग म्हणजे काय, तर त्या डायोडचा मॅक्झिमम करंट हँडलिंग कॅपॅसिटी ती कुठे दिलेली असते, ती डाटा बुक्स मध्ये दिलेली असते. मग आता आपण काय बघतोय की जेव्हा आपण सर्किट डिझाईन करतो, ते सर्किट डिझाईन करताना करंट जो फ्लो होणार आहे ते IDC डायोड मधला हा काय असायला पाहिजे, इट शुड बी लेस दॅन द करंट रेटिंग, किंवा आपण उलट म्हणू द करंट रेटिंग ऑफ डायोड जी दिलेली आहे आपल्याला, ती करंट रेटिंग तुमच्या लोड करंटपेक्षा जास्त असायला पाहिजे. आपण जेव्हा डिझाईन करू, समजा आपण म्हटलं की मला इथे करंट मिळतोय, आपल्याला ड्रॉ करा, म्हणजे 1.5 एम्पियर करंट फ्लो होतोय सर्किट मधला, आणि आपण डायोड वापरला 1N4001, चालेल का, नाही, कारण त्याचा करंट कॅपॅसिटी आहे 1 एम्पियर. मग आपल्याला कुठला डायोड वापरायला लागेल, आपल्याला वापरायला लागेल 1N4002, कारण त्याचा करंट कॅपॅसिटी आहे 2 एम्पियर. म्हणजे डायोडचा करंट तुमचा लोड करंटपेक्षा जास्त असला पाहिजे, दॅट इज करंट रेटिंग. त्यानंतर पुढे पीक इनवर्स व्होल्टेज म्हणजे काय, इट इज अ मॅक्झिमम रिव्हर्स व्होल्टेज. इनवर्स म्हणजे रिव्हर्स, इट इज अ मॅक्झिमम रिव्हर्स व्होल्टेज दॅट डायोड कॅन विथस्टँड विदाउट डिस्ट्रॉइंग इट. म्हणजे डायोडचा PIV पण कुठे दिलेला आहे, तुमच्या मॅन्युअलमध्ये दिलेला आहे. मग डायोडचा PIV काय असायला पाहिजे, तर इथे तुमचा हा जो ट्रान्सफॉर्मर जो आहे त्याचं जे सेकंडरी पोटेन्शियल आहे त्याच्यावर आपण VM काढलंय 1.414 ने, त्याच्यापेक्षा जास्त असायला पाहिजे. So PIV of diode should be at least equal to or greater than the maximum secondary potential of diode. So PIV should be greater than VM. ते आपण बोर्ड मध्ये लिहिलं, greater than or at least equal to maximum secondary potential.
शेवटचं इफिशियन्सी. इफिशियन्सी म्हणजे काय? इट इज अ रेशो ऑफ आउटपुट टू द इनपुट. आपण म्हणतो ना किती इफिशियंट आहे. मी आपण गाडीचं पण म्हणतो, गाडीत आपण 1 लिटर पेट्रोल टाकलं, किती चालली? 50 किलोमीटर. पुढे दुसरी असेल 80, तर 80 किलोमीटर इज मोर इफिशियंट दॅन द 50 किलोमीटर. म्हणजे ती इफिशियन्सी आउटपुट टू द इनपुट, दॅट रेशो. म्हणजे ती इफिशियन्सी काय आली? तर त्या सर्किटची आउटपुट डीसी पॉवर टू द अप्लाइड इनपुट एसी पॉवर. इनपुट काय आपल्याला एसी अप्लाय केले आणि आउटपुट डीसी आहे, त्याचा रेशो जो आहे त्याला म्हटलं आपण इफिशियन्सी. अँड इट इज 40.6% फॉर अ हाफ वेव्ह. 40.6% का आली? का इथे तुमचा हाफ सायकल गेला, पूर्ण सायकल पैकी फक्त एकच सायकल रेक्टिफाय झाला, 50% लॉस गेला आपला. आणि मग बाकीच्या कॉम्पोनंटच्या क्रॉसचा ड्रॉप धरून ती इफिशियन्सी आली 40.6%. नेक्स्ट पॉइंट, दॅट इज अ रिपल फॅक्टर. रिपल मीन्स व्हॉट? इज अनवॉन्टेड एसी पार्टिकल्स प्रेझेंट इन दॅट आउटपुट ऑफ रेक्टिफायर. आणि ते किती आहेत त्याचा रेशो काढला की त्याला म्हटलं आपण रिपल फॅक्टर. तो कसा काढला? इट इज गिवन बाय RMS व्हॅल्यू ऑफ एसी टू द आउटपुट डीसी. त्या रेक्टिफायर टर्मिनलच्या अक्रॉस जेवढे एसी पार्टिकल्स येतील त्याची RMS व्हॅल्यू अपॉन आउटपुट डीसी, दॅट गिव्स अ रिपल फॅक्टर. आणि रिपल फॅक्टर किती आहे? इट इज 1.21, म्हणजे 121. म्हणजे आपण काय म्हणू? इन दिस सर्किट द डीसी पार्टिकल्स आर लेस दॅन द एसी पार्टिकल जास्त आहेत, म्हणजे 100 पेक्षा जास्त आहेत. आणि बिकॉज ऑफ दिस ड्रॉबॅक दिस रेक्टिफायर इज नॉट यूज इन पॉवर सप्लाय. कारण डीसी कमी आणि एसी जास्त. जे हवंय ते नाहीच आहेत, जे नको तेच आहे. मग आपण ते वापरणार का? ऑब्विसली नाही वापरणार, ते रिमूव्ह करणार आपण. पुढे शेवटचं रिपल फ्रिक्वेन्सी. आता रिपल फ्रिक्वेन्सी काय आहे? इट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ रिपल. म्हणजे तो जो एसी जो आला डीसी मधला, कारण डीसीची फ्रिक्वेन्सी काढली तर किती येणार? 0 येणार. डीसीला फ्रिक्वेन्सी नाही आहे. मग ही फ्रिक्वेन्सी कुठली आली? इट इज नथिंग बट द फ्रिक्वेन्सी ऑफ रिपल फॅक्टर्स इन द आउटपुट ऑफ रेक्टिफायर सर्किट्स. आणि ती किती आहे? इट इज गिवन एज इनपुट फ्रिक्वेन्सी. म्हणजे याची फ्रिक्वेन्सी तुमची 50 हर्ट्ज आहे. कारण इनपुट 50 आहे, आउटपुट 50 आली. दॅट इज हाफ वेव्ह रेक्टिफायर. पुढचा रेक्टिफायर आपला फुल वेव्ह रेक्टिफायर. त्यातला पहिला जो आहे तुमचा सेंटर टॅप. सेंटर टॅप काय केलं आपण? इन दिस केस द सेंटर टॅप रेक्टिफायर इज यूज. मग त्याला म्हटलं आपण सेंटर टॅप रेक्टिफायर. सेंटर टॅप ट्रान्सफॉर्मर इज यूज, म्हणून त्याला म्हटलं आपण सेंटर टॅप रेक्टिफायर. आता हा ट्रान्सफॉर्मर याचे आपण 2 इक्वल पार्ट्स केलेत, बरोबर. एक्झॅक्टली सेंटरला टायपिंग केलंय. त्यामुळे अप्पर नंबर ऑफ टर्न्स अँड लोअर नंबर ऑफ टर्न्स आर इक्वल. द पोटेन्शियल डेव्हलप अक्रॉस S1 इज सेम दॅट ऑफ पोटेन्शियल डेव्हलप अक्रॉस S2. दोन्ही सारखे येणार आहेत. मग आता अप्पर अपवाइंडिंग मध्ये आपण एक डायोड वापरला आहे D1, जो काय करतो? इट युटिलाइजेस द पोटेन्शियल डेव्हलप इन अप्पर अपवाइंडिंग, while the diode D2 is connected in lower upwinding which utilizes the potential developed in the lower upwinding of transformer. ते दोन्ही पोटेन्शियल तो यूज करतो कन्वर्ट करायला. कसं करतो? तर वन्स अगेन ट्रान्सफॉर्मर हॅज AC आउटपुट विच हॅज 2 हाफ सायकल्स, पॉझिटिव्ह निगेटिव्ह. ड्युरिंग पॉझिटिव्ह हाफ सायकल A पॉझिटिव्ह झाला, B निगेटिव्ह झाला. B निगेटिव्ह, आपण हा मधला निगेटिव्ह घेत नाही, तो 0 आहे. 0ला पोलरायझेशन आहे ना, सो A पॉझिटिव्ह B निगेटिव्ह. त्यामुळे डायोड D1 कंडक्ट झाला, D2 रिव्हर्स मोडला गेला, कारण D2च्या एनोडला आपण निगेटिव्ह जोडलं, सो D2 इन रिव्हर्स मोड. D1 कंडक्ट झाला आणि करंट फ्लो झाला अपर अपवाइंडिंग मध्ये. करंट या इथून फ्लो झाला, इथून करंट फ्लो झाला, तो पहिला सायकल रेक्टिफाय झालेला, जिसं आपल्याला D1 वापरला आपण त्याला. इमिजिएटली नेक्स्ट हाफ सायकल अपीयर्स, हेन्स द पोलॅरिटी ऑफ ट्रान्सफॉर्मर गेट रिव्हर्स्ड. A निगेटिव्ह झाला, B पॉझिटिव्ह झाला. त्यामुळे डायोड D2 आता फॉरवर्ड मोडला आला, D2 कंडक्ट झाला. D1 रिव्हर्स मोडला आला, तो ऑफ कंडिशनला गेला. त्यामुळे करंट फ्लो होणार B कडून, हा इथून RL असा डिरेक्शन दिसतो आपल्याला, तो रेक्टिफाय झाला, जे D2 आला. आता दोन्ही हाफ सायकलला करंटची डिरेक्शन जी आहे लोड मधली ही सेम आहे. ती जर अपोजिट असती तर तुमचा 0 झाला असता किर्चॉफ करंट लॉ प्रमाणे. आता करंट लॉ प्रमाणे काय झालं? हा करंट जो आला याला म्हणू आपण ID1, याला म्हणू आपण ID2. मग टोटल करंट IL काय आला? दॅट इज सम ऑफ ID1 प्लस ID2, म्हणजे ऍड झाला. त्यामुळे आपल्याला काय मिळालं? DC हाफ सायकल, दोन्ही ज्या हाफ सायकल ज्या एसीच्या त्या DC मध्ये कन्वर्ट झाल्या. दॅट इज फुल वेव्ह सेंटर टॅप रेक्टिफायर. क्लिअर? आता याच्यामध्ये काय केलं आपण? परतीचे पॅरामीटर्स. पहिला ॲव्हरेज व्होल्टेज VDC, इट इज 0.636 VM और 2 VM अपॉन पाय. 0.636 का आलं? हाफ सायकलच्या डबल. पहिल्या हाफ रेक्टिफायर मध्ये 0.318 VM आलेलं पहिल्या हाफ सायकलचं. आता दोन्ही रेक्टिफाय झाले, सो 0.318 VM
plus 0.318 Vm. So it is 0.636 Vm. That is VDC. Average current, परत सेम फॉर्म्युला VDC अपॉन RL. ती VDC ची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली की आपल्याला मिळणार आहे 2Im अपॉन पाय. 2Im अपॉन पाय म्हणजे Im अपॉन पाय दॅट इज 0.318 Im इंटू 2. सो 0.636 Im. मग आताचा करंट तुमचा काय झाला, हाफ वेव्ह रेक्टिफायरचा डबल झाला. हाफ वेव्हला 0.318 होता, आता हा 0.636 झाला. पुढे करंट रेटिंग. करंट रेटिंग ऑफ डायोड. आता इथे करंट रेटिंग हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. इथे तुमचा डायोड मधला करंट किती आला, टोटल लोड करंटच्या हाफ आला. टोटल लोड करंट किती मग अशी म्हटलं आपण IL इज इक्वल टू ID1 प्लस ID2, बरोबर ना. मग ID किती आला, तो IL मायनस ID2, बरोबर ना. ID2 आणि ID1 सारखे असतात, मग ऍक्च्युली तो IL/2 होणार. सो इट इज IDC/2. मग याच्यामध्ये करंट जो आला, करंट रेटिंग जी आली ही किती आली, इट इज हाफ दॅट ऑफ DC लोड करंट. म्हणजे मगाचं सर्किट जे होतं त्यात आपल्याला 1.5 एम्पियर जर आपलं लोड करंट असेल तर आपण 1N4002 वापरला. बट इन दिस केस 1N4001 कॅन बी ऑल्सो यूज, कारण त्याची करंट रेटिंग आहे 1 एम्पियर. टोटल लोड करंट आहे 1.5 एम्पियर, पण तो डायोड फक्त 750 मिली एम्पियर करंट हँडल करतोय, त्यातून फ्लो होतोय, त्यामुळे तो यूज करता येणार आहे. सो करंट रेटिंग ऑफ दिस डायोड मस्ट बी हाफ दॅट ऑफ DC लोड करंट. पुढे नेक्स्ट पीक इनव्हर्स व्होल्टेज PIV. आता PIV काय, तर डायोडच्या अक्रॉस डेव्हलप होणारे रिव्हर्स पोटेन्शियल. म्हणजे जेव्हा तुमचा ट्रान्सफॉर्मरचं रिव्हर्स पोलॅरिटी बदलेल तेव्हा त्या डायोडच्या अक्रॉस रिव्हर्स व्होल्टेज डेव्हलप होतं. मग आता याच्यामध्ये PIV किती आहे, इट इज ट्वाइस दॅट ऑफ मॅक्सिमम सेकंडरी पोटेन्शियल. ट्वाइस का आलं, कारण जो डायोड तुमचा नॉन कंडक्टिंग मोड मध्ये असतो त्याच्या अक्रॉस समजा हा इथलं व्होल्टेज आलं VM, हे डेव्हलप होणार आणि हे व्होल्टेज VM पण डेव्हलप होणार. त्यामुळे जो डायोड नॉन कंडक्टिंग मोडमध्ये आहे त्याचा PIV हा नॉर्मल डायोडच्या डबल असायला पाहिजे, नॉर्मल डायोडच्या. सो PIV ऑफ डायोड मस्ट बी ट्वाइस दॅट ऑफ मॅक्झिमम सेकंडरी पोटेन्शियल. इफिशियन्सी किती आली, इट इज 81.2%. का, हाफची 40.6 होली एका सायकलची, दुसऱ्या हाफ सायकलची 40.6, सो दॅट इज 81.2% इफिशियन्सी. रिपल फॅक्टर 0.48. आता रिपल फॅक्टर 0.48 आले, बट व्हॉट अबाउट द रिपल्स. रिपल्स कमी झाले असतील का, नो गॅरंटी. रिपल तेवढेच असतील. मग रिपल फॅक्टर कमी का आला, कारण तुमचे DC वाढले ना, नंबर ऑफ DC डबल झाले, सो ऑब्विसली तुमचा पॅरामीटर पण हाफ होणार, बरोबर ना. हा तुमचा खालचा फॅक्टर जो आला याच्यामध्ये रिपल फॅक्टर काढताना, ठीक आहे, काय म्हटलं आपण, आउटपुट AC सॉरी RMS व्हॅल्यू ऑफ AC अपॉन आउटपुट DC. हा मगाशी किती होता, तो मगाशी 40.6 होता समजा आपण इमेजिन करू, किंवा 0.318 होता, तो आता 0.636 झाला. त्याबरोबर हा फॅक्टर लगेच हाफ झाला, तो डबल झाल्याबरोबर. म्हणून रिपल फॅक्टर काय झालं, रिपल फॅक्टर ऑफ फुल वेव्ह रेक्टिफायर इज लेस दॅन 0.50 अँड इट इज 0.48. रिपल फ्रिक्वेन्सी, वरचा हाफ सायकल खालचा हाफ सायकल दोन आले आपले आता याच्यामध्ये, त्यामुळे रिपल फ्रिक्वेन्सी याची डबल झाली, ट्वाइस दॅट ऑफ इनपुट फ्रिक्वेन्सी. सो इट इज 100 हर्ट्स. पुढे द ॲडव्हान्टेजेस, द आउटपुट व्होल्टेज अँड लोड करंट हे डबल झालं दॅट ऑफ हाफ वेव्ह रेक्टिफायर. इफिशियन्सी डबल झाली 81.2%. रिपल फॅक्टर कमी झाला, त्यामुळे जो आपण पुढे फिल्टर कॅपेटर वापरू किंवा फिल्टर सर्किट वापरू तो आपल्याला हाय क्वालिटीची गरज नाहीये, कारण रिपल कमी आहेत, ठीक आहे, त्यामुळे तो कमी झाला. आणि पुढचं म्हटलंय ओनली 2 डायोड्स आर यूज्ड कम्पेअर टू कम्पेअर टू ब्रिज रेक्टिफायर. ब्रिज रेक्टिफायरला 4 लागतात, त्याला 2 लागतात, तर त्याचा ऍडव्हान्टेज आला. डिसएडव्हान्टेज काय, आउटपुट व्होल्टेज इज हाफ द सेकंडरी पोटेन्शियल. आउटपुट व्होल्टेज हाफ द सेकंडरी. ऍक्च्युली काय झालं ट्रान्सफॉर्मर मध्ये, इथे आपण ऍक्च्युली तुमचा ओरिजिनल ट्रान्सफॉर्मर जो वापरला होता आपण त्यालाच आपण 2 पार्ट मध्ये डिवाइड केलं. 12 व्होल्टचा ट्रान्सफॉर्मर जो असेल त्यातला आपण 6 व्होल्टेज घेतलं, 6 व्होल्टला 0.636 ने मल्टिप्लाय केलं, 12ला करत नाही आपण, त्यामुळे 12 व्होल्टने घेता आपण त्याचं हाफ घेतलं, त्यामुळे आउटपुट व्होल्टेज जे आहे ते म्हटलं आपण इट इज हाफ दॅट ऑफ सेकंडरी पोटेन्शियल. 12 व्होल्ट नाहीये, 12चं 6 आणि 6चं 0.636 मी VM मध्ये कन्वर्ट करून. नेक्स्ट PIV ऑफ डायोड इज ट्वाइस दॅट ऑफ हाफ वेव्ह रेक्टिफायर. तो ड्रॉबॅक आहे, जर कमी असेल तर डायोड तुमचा डॅमेज होणार. नेक्स्ट सेंटर टॅप ट्रान्सफर इज यूज. सेंटर टॅपला टॅपिंग करणं हे थोडंसं कॉम्प्लिकेटेड असतं, म्हणजे प्रॉपर टॅपिंग व्हायला पाहिजे, कारण दोन्हीकडे सेम पोटेन्शियल डेव्हलप व्हायला पाहिजे. सो सेंटर ट्रान्सफॉर्मर दॅट इज ड्रॉबॅक.
and because of center tap transformer the cost of this device, cost of this rectifier increased. हे साधा ट्रान्सफॉर्मर जर 80 रुपयाला असेल तर सेंटर टॅप तुमचा मोर दॅन 100 रुपीजला येणार. तर साधारणपणे 1/3 किंमत वाढते त्याची आणि ती 1/3 किंमत वाढली तुमची ओव्हरऑल सर्किटची प्राइस वाढली. सो दीज आर द ड्रॉबॅक्स ऑफ सेंटर टॅप फुल वेव्ह रेक्टिफायर. सो दिस ड्रॉबॅक इज रिमूव्ह बाय युजिंग फुल वेव्ह ब्रिज रेक्टिफायर. आता त्याला ब्रिज का म्हटलं, त्याच्यामध्ये ही डायोडची जी अरेंजमेंट जी घेतली दॅट अरेंजमेंट इज नोन ॲज अ ब्रिज अरेंजमेंट. याच्यामध्ये आपण हे डायगोनली जोडले. डायगोनली अपोजिट एंड्स आर कनेक्टेड टू द इनपुट टर्मिनस अँड अदर टू एंड्स आर कनेक्टेड टू द आउटपुट टर्मिनस. म्हणजे हा डायगोनल काढला आपण पीआर मध्ये, त्याला इनपुट जोडलं. दुसऱ्या डायगोनलला क्यूएस मधला, त्यातून आपण आउटपुट रिट्रीव्ह केलं. परत आपला ट्रान्सफॉर्मर आला, कन्वर्ट एसी टू रिक्वायर्ड एसी. परत त्याचा आयसोलेशन आला, तो पार्ट सेम आला. पुढे वर्किंग काय आला आता, ड्युरिंग पॉझिटिव्ह हाफ सायकल ऑफ इनपुट एसी. पहिल्या हाफ सायकलला टर्मिनल ए पॉझिटिव्ह झाला, बी निगेटिव्ह झाला. आता ए पॉझिटिव्ह झाल्यामुळे डायोड D1 आणि D3 कंडक्ट झाले. कारण D1 च्या एनोडला पॉझिटिव्ह आलं, D3 च्या कॅथोडला निगेटिव्ह जोडलं. ते दोन कंडक्ट होत आहेत. D2 चा कॅथोड एनोड जो आहे त्याला आपण निगेटिव्ह, कारण बी निगेटिव्ह आहे त्यामुळे हा निगेटिव्ह जोडला, D2 रिव्हर्स मोड मध्ये गेला. D4 चा कॅथोड जो आहे इकडचा, त्या कॅथोडला आपण काय केलं, हा पॉझिटिव्ह जोडला, का ए पॉझिटिव्ह आहे त्यामुळे D4 रिव्हर्स मोडला गेला. So diode D2 and D4 are in reverse mode, so they will not conduct. आता कंडक्ट काय होत आहेत, तर D1 and D3 कंडक्ट्स आणि करंट फ्लो झाला टर्मिनल ए पी डायोड D1 Q R L कडून हा B, B कडून S, S कडून D3 R and B कडे गेला. लोड मधला करंट कसा फ्लो झाला, Q R L S डिरेक्शन आहे, टर्मिनल Q R L S. त्याला आपण इथे पॉइंट आउट केले आहे बघा, QRLS इम्पॉर्टंट, त्याला अंडरलाईन करा एक्झाम मध्ये लिहिताना. निगेटिव्ह ऑफ सायकलला पोलॅरिटी रिव्हर्स झाली, ए निगेटिव्ह झाला, बी पॉझिटिव्ह झाला. ए निगेटिव्ह झाल्यामुळे डायोड D1 चा एनोड निगेटिव्हला आला, तो रिव्हर्सला गेला. D3 चा कॅथोड पॉझिटिव्हला आला, तो रिव्हर्सला गेला. आता कंडक्ट कुठले होत आहेत, D2 आणि D4. D2 च्या एनोडला पॉझिटिव्ह आलं आणि D4 च्या कॅथोडला निगेटिव्ह आलं. आता पोलॅरिटी बरोबर बदलली सायची. D2 आणि D4 आता आपले D2 आणि D4 आता फॉरवर्ड मोडला आले, ते कंडक्ट झाले. करंट कसा फ्लो झाला, आता उलटा आला करंट, बी कडून, मग अशी ए कडून गेलेला, आता तो बी कडून आला. बी कडून करंट फ्लो झाला, हा इकडून असा आर मध्ये आला, आर मधून D2, D2 कडून Q, Q कडून RL, RL कडून हा परत हा इकडून या ट्रॅकने S मध्ये आला, S मधून हा D4 कडून P, P कडून A कडे गेला. परत करंटची डिरेक्शन लोड मधली ती काय आहे, सेम आहे, Q लोड RLS. वरती पण सेम आहे, Q लोड RLS. लोड मधून जो करंट फ्लो होतो त्याची डिरेक्शन सेम आहे. मग काय झालं, ऍज पर द किर्चॉफ्स करंट लॉ तो करंट तिथे ऍड झाला आणि आउटपुट व्होल्टेज काय झालं, आपलं फुल सायकल मिळालं. दॅट मीन्स बोथ द हाफ सायकल्स आर कन्वर्टेड टू DC and as the bridge rectifier is used, bridge arrangement is used, it is known as full wave bridge rectifier. Parameters, average voltage same 0.636 VM. VM म्हणजे काय म्हटलं आपण, मॅक्झिमम सेकंडरी पोटेन्शियल. त्यानंतर ॲव्हरेज करंट पण सेम, VDC अपॉन RL. आपल्याला फॉर्म्युला तोच वापरायचा, VDC अपॉन RL चा. हे पुढचे फॉर्म्युले वापरायचे नाही आहेत, फक्त ते तुम्हाला याच्यामध्ये येऊ शकतात ऑब्जेक्टिव्ह मध्ये, तेव्हा फक्त लक्षात ठेवा काय आहे ते. करंट रेटिंग इट इज ऑल्सो सेम, हाफ झाली तुमची डायोडची, सो इट इज 0.318 IM. पीक इनवर्स व्होल्टेज इट इज नाउ VM. कारण का, कारण याच्यामध्ये एकच सेकंडरी आहे, सेंटर टॅपने 2 सेकंडरी होत्या म्हणून 2 VM होती इथे, म्हणून ते डबल झाले. याच्यामध्ये VM काय आला, PIV काय आला, इट इज सेम एज मॅक्झिमम सेकंडरी पोटेन्शियल डेव्हलप अक्रॉस ट्रान्सफॉर्मर. दॅट इज द ऍडव्हान्टेज ऑफ दिस रेक्टिफायर सर्किट. त्यानंतर पुढे इफिशियन्सी ती पण डबल झाली, 81.2%, कारण 2 सायकल रेक्टिफाय करतोय आपण. रिपल फॅक्टर सेम, इट इज 0.48, फुल वेव्ह रेक्टिफायर आहे. रिपल फ्रिक्वेन्सी इट इज ऑल्सो सेम, दॅट इज 2 FN. हे पॅरामीटर सेम, फक्त PIV तुमचा इट इज सेम एज मॅक्झिमम सेकंडरी पोटेन्शियल. बाकी सगळे पॅरामीटर दोन्ही रेक्टिफायरचे सेम. द ऍडव्हान्टेजेस, पहिले दोन ऍडव्हान्टेज सेम. आउटपुट व्होल्टेज इज 0.636 VM. आउटपुट करंट इज ऑल्सो 0.636 IM. डायोड रेटिंग जी आहे इट इज हाफ दॅट ऑफ DC लोड करंट. तो पण मग सेम पॉइंट होता, मग पण तो आपण बघितलं. इफिशियन्सी पण सेम 80.2.
Ripple factor is also same, it is 0.48. PIV. PIV is half that of center tap rectifier. Center tap 2 VM होते, ते VM आला, तो ऍडव्हान्टेज आहे. आणि शेवटचं, देर इज नो नीड ऑफ सेंटर टॅप ट्रान्सफॉर्मर. सेंटर टॅप ट्रान्सफॉर्मरची गरज नाही, त्यामुळे कॉस्ट ऑब्विसली कमी झाली लगेच. मी जी 1/3 वाढली होती ती लगेच कमी झाली, कारण आपण डायोड वापरले 4, तरी पण डायोडची कॉस्ट ट्रान्सफॉर्मरच्या मानाने खूप कमी आहे. त्यामुळे आपल्याला कॉस्ट ओव्हरऑल सर्किटची कमी झाली. ड्रॉबॅक मध्ये पहिलं म्हटलंय, इट रिक्वायर्स 4 डायोड्स. त्याचा ड्रॉबॅक आहे कम्पेअर टू सेंटर टॅप रेक्टिफायर. आणि फक्त त्याच्या ड्रॉबॅक काय, इंटरनल ड्रॉप हा जास्त आहे. इंटरनल ड्रॉप दॅट इज डबल दॅट ऑफ सेंटर टॅप रेक्टिफायर. कारण पॉझिटिव्ह ऑफ सायकलला D1 D3 कंडक्ट झाले, याच्या अक्रॉस 0.7 वोल्ट ड्रॉप होणार आहे, याच्या अक्रॉस 0.7 वोल्ट ड्रॉप होणार आहे. याच्यात काय केलं आपण, इन दिस केस ओनली 1 डायोड इज यूज, त्यामुळे तिथे फक्त 0.7 ड्रॉप झाला. मग या सर्किट मध्ये जो इंटरनल ड्रॉप होतोय तो काय झाला, दॅट इज ट्वाइस दॅट ऑफ फुल वेव्ह सेंटर टॅप रेक्टिफायर. दॅट इज अ मेन ड्रॉबॅक. बट बिकॉज ऑफ अदर ऍडव्हान्टेजेस, ब्रिज रेक्टिफायर इज वाइडली यूज इन इलेक्ट्रॉनिक पॉवर सप्लाय. पुढे तुम्हाला पॅरामीटर्स दिलेले आहेत, सगळे ते पॉईंट टॅब्युलर फॉर्म मध्ये दिलेत. एवढं लक्षात ठेवणं, टेबल तुमच्या बुक्स मध्ये पण दिले, तरी तुम्हाला तिन्ही याच्यावरती नोट लिहिता येणार आहे. पुढे आता फिल्टर सर्किट. फिल्टर सर्किट काय करतो, इट इज यूज टू रिमूव्ह द अनवॉन्टेड इम्प्युरिटीज. आपण जो फिल्टर वापरला तो काय करतो, तुमचा जो आउटपुट जो आपण दाखवला रेक्टिफायरचा, हा रेक्टिफायरचा आउटपुट नाहीच आहे. ठीक आहे, रेक्टिफायर काय करतो, एसीचं डीसी ला कन्वर्ट करतो. मग हे काय आहे, इट इज अ पल्सेटिंग डीसी. इट इज पल्सेटिंग डीसी. म्हणजे हा जो डीसी आला याच्यामध्ये पल्स आहे. ती पल्स कशामुळे आली, दॅट इज बिकॉज ऑफ अनवॉन्टेड एसी पार्टिकल्स. मग ती पल्स आहे ती आपल्याला रिमूव्ह करायची, आणि फॉर दॅट पर्पज वी हॅव टू यूज फिल्टर सर्किट. फिल्टर सर्किटची ब्लॉक डायग्राम दाखवली तुम्हाला. इथे तुम्हाला पल्सेटिंग डीसी इनपुट आला, ही वेव्ह दाखवली. सेम फॉर्मॅट मध्ये जर केलं तर मार्क्स कुठेही कट होणार नाहीये, फुल मार्क्स मिळतील तुम्हाला. ठीक आहे, कारण हे तुम्ही दाखवलं, इथे लिहिलं, मग तुम्ही हे आपण काय लिहितोय निबंध काय लिहिला हा एक्झामिनर वाचत नाही बसत. मेन तुमचं ग्राफिकल आणि डायग्राम हे जर परफेक्ट असेल, यू विल गेट फुल मार्क्स. इथे तुम्हाला दाखवलंय, ही इनपुट वेव्ह दाखवली, ही आउटपुट वेव्ह दाखवली. आता फिल्टर्स कुठले कुठले आहेत, कॅपॅसिटर फिल्टर, इंडक्टर फिल्टर, इंडक्टर इनपुट फिल्टर आणि कॅपॅसिटर इनपुट फिल्टर, आणि शेवटचा आरसी फिल्टर. आता पहिला कॅपॅसिटर फिल्टर. काय केलं आपण, ते कॅपॅसिटर, हा कॅपॅसिटर आपण या फुल वेव्ह रेक्टिफायरच्या अक्रॉस जोडलाय. आता कॅपॅसिटर फिल्टरचं मेन काय, तर कॅपॅसिटर फिल्टर काय वापरायचं म्हटलं, इट इज अ सिम्पलेस्ट अँड चिपेस्ट फिल्टर कॉम्पोनंट. सोपा आहे सिंगल कॉम्पोनंट वापरायला, आणि त्याची कॉस्ट पण कमी आहे. अँड बिकॉज ऑफ दिस कॅपॅसिटर फिल्टर इज वाइडली युज्ड. आता कॅपॅसिटर का वापरतात, तर कॅपॅसिटरची जी प्रॉपर्टी जी आहे, कॅपॅसिटिव्ह रिएक्टन्स, ती काय आहे, दॅट इज गिवन बाय XC इज इक्वल टू 1/2 pi FC. एफ दॅट इज फ्रिक्वेन्सी. पर डीसी फ्रिक्वेन्सी किती आली, 0. बरोबर आहे, डीसी ला फ्रिक्वेन्सी 0 आली. रिएक्टन्स किती आला, इन्फानाइट. हा जो फॅक्टर जो आला 1/2 pi FC, 2 pi FC किती आला, 0, कारण F 0 आहे. So 1/0, that is infinite. So capacitor offers infinite reactance for the DC particle, and it offers low reactance for the AC particle. AC ची फ्रिक्वेन्सी 50, पोलीवाला ती 100 झाली, बरोबर ना. मग तो जो फॅक्टर आपण काढला तर ती जी व्हॅल्यू तुम्हाला मिळणार ती लो व्हॅल्यू येईल. मग त्यामुळे इथे जे एसी आणि डीसी पार्टिकल जिथे अप्लाय करतो आपण या पार्टला, त्यातले एसी पार्टिकल ड्यू टू लो रिएक्टन्स आर मॅनेज थ्रू पास टू कॅपॅसिटर. एसी गेले, ग्राउंडला गेले, डीसी पार्टिकल याने ब्लॉक केले. म्हणजे डीसी पार्टिकल कुठे गेले, इथून खाली येत नाही, त्याला कुठला पाथ मिळाला, त्याला हा पाथ मिळाला. लोड कडे गेले, म्हणजे लोड कडे काय मिळालं, ओनली द डीसी पार्टिकल्स आर अवेलेबल अक्रॉस लोड. कसं आलं, ती दाखवलं बघा. हा तुमचा आउटपुट वेव्ह आली रेक्टिफायरची. कॅपॅसिटरला हा चार्ज केला, त्यानंतर कॅपॅसिटर इथून पुढे हा डिस्चार्ज होतोय, हा डिस्चार्ज दाखवला आपण. पण या पॉइंटला आल्यावर लगेच पुढचा सायकल आला, ड्यू टू विच कॅपॅसिटर रिचार्ज झाला. कॅपॅसिटर परत रिचार्ज झाला, परत तो पीक पर्यंत चार्ज झाला, परत डिस्चार्ज झाला, परत पीक. आपल्याला मिळणारी वेव्ह काय आली, ही मिळाली. म्हणजे कम्पेअर टू दिस वेव्ह फॉर्म, ही जी वेव्ह जी आहे ही प्युअर आहे, 100% प्युअर नाहीये, बट सम एक्सटेंट पर्यंत आपल्याला प्युअर मिळते. And because of this capacitor filter is widely used
इन स्मॉल अप्लायन्सेस, आपण प्रिसाइज अप्लायन्स मध्ये वापरत नाही आहोत, स्मॉल अप्लायन्स मध्ये वापरतो. ठीक आहे. ऍडव्हान्टेज स्मॉल इन साइज, लाइट इन वेट, लो इन कॉस्ट अँड गुड कॅरेक्टरिस्टिक्स. आणि ड्रॉबॅक काय, तर ड्रॉबॅक त्याचे त्यांनी जास्त मेन्शन केलेलेच नाहीये. ठीक आहे. ऍक्च्युअली ड्रॉबॅक काय, वी आर नॉट गेटिंग 100% प्युअर आउटपुट, दॅट इज अ ड्रॉबॅक. पुढचा फिल्टर घेतला आपण, दॅट इज अ इंडक्टर फिल्टर. आता इंडक्टर मध्ये काय केलं आपण, तर इंडक्टरची प्रॉपर्टी आहे, इंडक्टर काय म्हटलं, प्रॉपर्टी टू अपोज एनी चेंज ऑफ करंट. करंटला अपोज नाही करत, चेंज होणाऱ्या करंटला अपोज करतो. करंट कुठला चेंज होतो, डीसी चेंज नाही होत, डीसी कॉन्स्टंट आला, एसी 0 टू मॅक्झिमम, परत 0 मॅक्झिमम असं वेरी झाला, त्या एसीला तो अपोज करतो. त्याची प्रॉपर्टी दिली आहे, इंडक्टिव्ह रिॲक्टन्स इज इक्वल टू 2 पाय एफ एल. ही जर व्हॅल्यू काढली आपण, सो एक्सेल इज इक्वल टू 2 पाय एफ. एफ किती आहे, डीसी ला 0 आहे, सो एक्सेल किती आला, 0. So it offers zero reactance for DC particles and high reactance for the AC particles. And because of this, हे हा जो इंडक्टर जो जोडलाय, जो आपण सिरीज में जोडलाय, तो AC पार्टिकल ब्लॉक करेल. रिएक्टन्स जास्त आहे, हाय रिएक्टन्स आहे, बट DC particles due to zero reactance it able to pass through it and appears across load resistors. या लोडच्या अक्रॉस काय मिळाले आपल्याला, DC particles. But some AC particles are managed to pass and they will also appear across this resistor. त्यामुळे याचं पण आउटपुट जे आलं, इट इज नॉट अ प्युअर, 100% प्युअर नाही, 70% प्युअर आहे. ठीक आहे, 70% तर मिळालं 100% पेक्षा, काहीतरी इम्प्युरिटी रिमूव्ह केली आपण. मग आता हे दोन ड्रॉबॅक जे आहे त्याचे, हे रिमूव्ह करतो आपण कॉम्बिनेशन फिल्टर्स मध्ये. आता याचे ड्रॉबॅक काय आहेत, तर लॉसेस, इंडक्टर्स मध्ये लॉसेस असतात, लिकेज असतात. इंडक्टर हेवी असतो, साईज मोठी असते इंडक्टरची, आणि तो बल्की आहे, बल्की म्हणजे हेवी म्हटलं आपण. आणि शेवटचं म्हटलंय, कम्पेअर टू कॅपॅसिटर इंडक्टर्स आर कॉस्टली, अँड दॅट्स वाय इंडक्टर फिल्टर इज नॉट यूज ॲज अ सिंगल और ॲज अ इंडिव्हिज्युअल फिल्टर. सिंगल नाही वापरणार, आपल्याला सिंगल जर वापरायचं असेल साधा, तर आपण काय वापरणार, वी आर गोइंग फॉर द कॅपॅसिटर फिल्टर. इंडक्टरकडे आपण जाणार नाही. पुढे नेक्स्ट, इंडक्टर इनपुट फिल्टर. इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ इंडक्टर अँड कॅपॅसिटर. काय केलं आपण याच्यामध्ये, इनपुटला इंडक्टर वापरलाय आणि आउटपुटला कॅपॅसिटर, म्हणजे म्हटलं आपण इंडक्टर इनपुट. आता फंक्शन काय आहे, इथून जे एसी डीसी पार्टिकल येतील, त्यातले डीसी पार्टिकल हा पास करेल 0.3 ला, डीसी पार्टिकल्स येतील, सगळे डीसी पार्टिकल्स. बट सम एसी पार्टिकल विच आर मॅनेज टू पास थ्रू इंडक्टर्स, ते पण इथे आले. आता डीसी पार्टिकल प्लस सम एसी पार्टिकल्स जे सटकले त्याच्यातून ते. आता इथे काय केलं, हा कॅपॅसिटर ते जे एसी पार्टिकल्स येतील त्याला लो रिएक्टन्स देतोय. त्यामुळे ते जे कॅपॅसिटर जे आले होते, ते कॅपॅसिटर्स आता या कॅपॅसिटर मधून काय झाले, खाली पास झाले. त्याचे कॉम्पोनंट जे आले, एसी कॉम्पोनंट, ते इथून खाली पास झाले, ग्राउंडला गेले. डीसी पार्टिकल्सला या कॅपॅसिटरने ब्लॉक केलं, मगाशी केलं तसं, आणि ते डीसी पार्टिकल्स काय झाले, या लोड कडे मूव्ह झाले, लोड कडे तुम्हाला डीसी पार्टिकल्स. आपण म्हणू 100% नाही, पण 90% डीसी आले, 10% एसी आहेत अजून आपण म्हणू, कारण दोनच वापरले आपण. मग याचा जो ड्रॉबॅक जो आहे, स्टील वी आर नॉट गेटिंग प्युअर डीसी आउटपुट, वी आर गेटिंग बॅग. कुठे माझी ती आहे का, ती बॅग आहे, ती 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 त्यातून चार्जर काढ. आपण काय म्हटलं त्याच्यामध्ये अजून काय, द फ्यू एसी पार्टिकल्स आर स्टील प्रेझेंट इन द आउटपुट सर्किट. ठीक आहे, पण कम्पेअर टू प्रिव्हियस टू फिल्टर्स आउटपुट प्युअर आहे, म्हणून आपण ते यूज करतोय. आता हा जो ड्रॉबॅक जो आहे,
we are not getting 100% pure output. That drawback is removed by using next type of filter, that is pi filter, or it is also known as capacitor input filter. आता याला कॅपेट इनपुट फिल्टर का म्हटलं, कारण याच्यामध्ये कॉम्बिनेशन दोन फिल्टरचं वापरलं आपण. एक कॅपॅसिटर फिल्टर जोडलं इथे आपण इनपुटला, आणि पुढे आउटपुटला आपण इंडक्टर फिल्टर जोडलं, इंडक्टर इनपुट फिल्टर जोडलं. म्हणजे बेसिकली आपण 3 फिल्टर कॉम्पाउंड्स वापरलेत. पहिला वापरला कॅपॅसिटर फिल्टर, दुसरा इंडक्टर फिल्टर, आणि तिसरा परत कॅपॅसिटर फिल्टर. मग आता वर्किंग काय, हा कॅपॅसिटर AC पार्टिकल बायपास करेल, ते खाली गेले, सगळे ग्राउंडला गेले. DC पार्टिकल्स इथे मिळाले आपल्याला, पुढे जातात इंडक्टर्सकडे. बट सम AC पार्टिकल विच आर नॉट गेट बायपास थ्रू कॅपॅसिटर, दे आर अपियर्स अक्रॉस दिस टर्मिनस, ॲट पॉईंट 1 म्हणू आपण. मग ते AC पार्टिकल्स या इंडक्टरने ब्लॉक केले. आपण म्हणूया 70% DC मिळाले, 30% AC अजून आहेत, असं इमॅजिन करू आपण एक. म्हणजे 30% AC जे आहेत तो इथे ब्लॉक करेल. 70% DC, 70% म्हणजे ऍक्च्युली नंबर फुल आहे तिथे आपण म्हणू, ते 70% DC आता पुढे पास होत आहेत. या 30% AC हा जो ब्लॉक करतोय तो परत 100% नाही ब्लॉक करत आहे. त्या 30% पैकी परत अजून काय म्हणू आपण की एक 5% पुढे पास झाले. मग आता या ठिकाणी 5% AC पार्टिकल्स आले आणि 95% DC पार्टिकल्स आले. आता कारण तो आकडा वाढला हा 5% आल्याबरोबर. मग हे जे 5% AC पार्टिकल जे आहेत, तो हा कॅपॅसिटर परत बसलाय फिल्टर करायला, तो ते 5% पण पास करतो. मग आता आउटपुटला काय आलं, 100% DC आले. खरंच 100% DC आले का, तर नाही, कारण ऑल दिस कॉम्पोनंट्स आर नॉट आयडियल कॉम्पोनंट्स. त्यामुळे त्याचे काही लॉसेस आहेत, त्याचे काही ड्रॉबॅक्स आहेत. त्यामुळे आउटपुट जे आहे, इट इज नॉट स्टील 100% प्युअर, इट इज अप्रॉक्सिमेटली 95 to 100% प्युअर म्हणू आपण. 95 to 95%. म्हणजे 95% प्युअर आलं, ओके. कॅपॅसिटर फिल्टरला 70% आलं होतं, इंडक्टरला पण 70 आलं होतं, दोन्ही कॉम्बिनेशनला 80% गेलं किंवा 90% गेलं, आता अजून प्युअर झालं. अँड बिकॉज ऑफ दिस पाय फिल्टर इज वाईडली यूज इन इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस. तुमचे इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस जे प्रिसाइज इन्स्ट्रुमेंट जे आहेत कॉस्टली, त्या सगळ्यामध्ये आपण पाय फिल्टर वापरणार. आणि याला पाय का म्हटलं, कारण ही जी अरेंजमेंट जी आहे इट इज सिमिलर टू द पाय, म्हणून त्याला म्हटलं आपण पाय फिल्टर. ओके. पुढे आता शेवटचा RC फिल्टर. आता RC फिल्टर हा पण पाय फिल्टर सारखाच आहे कन्स्ट्रक्शन, फक्त मेन याच्यात काय केलं आपण, इंडक्टर काढला आणि आपण रजिस्टर वापरला. मग आता याच्यामुळे काय झालं, त्याचा ऍडव्हान्टेज काय आला की इंडक्टरची कॉस्ट आणि इंडक्टरचे लॉसेस, साईज, वेट हे सगळं कमी झालं. त्यामुळे कॉस्ट याची कमी झाली. बट रजिस्टर इज नॉट अ आयडियल फिल्टर कॉम्पोनंट. आयडियल फिल्टर कॉम्पोनंट्स ओनली 2, कॅपॅसिटर आणि इंडक्टर्स. मग रजिस्टर काय करतो, तो हा रजिस्टर जो वापरला त्याचा जो रेजिस्टन्स जो आला तो तुमच्या कॅपॅसिटिव्ह रिएक्टन्सच्या 10 टाइम्स आहे. त्यामुळे हा काय करतो, 10 टाइम्स AC पार्टिकल्स तो ब्लॉक करतो. पण तो AC पार्टिकल ब्लॉक करणार का, नाही, तो DC पण ब्लॉक करणार. मग या रजिस्टरच्या अक्रॉस सम DC पार्टिकल्स आर ऑल्सो गेट ब्लॉक, जे इंडक्टरमध्ये होत नव्हते याच्यामध्ये झाले. त्यामुळे आउटपुट तुम्हाला मिळताना आपण म्हणतो वी आर गेटिंग प्युअर आउटपुट, बट दॅट व्होल्टेज गेट डिक्रीज, कारण लॉस गेला ना DC पण तुमचा रजिस्टरच्या अक्रॉस. अँड दॅट्स वाय दिस फिल्टर सर्किट इज नॉट यूज इन इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस. काही ठराविक अप्लायन्सेस असतील ज्या ठिकाणी आपल्याला इंडक्टन्सची प्रॉपर्टी नको आहे, इंडक्टर म्हणून जे लिकेज होतात, मॅग्नेटिक इंडक्शन जे बाहेर पडतं ते नको आहे काही अप्लायन्सेस मध्ये, की त्यामुळे बाकीच्या सर्किटवरती इफेक्ट होईल. मग त्या ठिकाणी आपल्याला फिल्टरला काय वापरला आपण, रजिस्टर वापरला. व्होल्टेज ड्रॉप होईल ठीक आहे, पण तो ड्रॉबॅक नको आहे आपल्याला, म्हणून आपण हा RC फिल्टर वापरतोय. द मेन ड्रॉबॅक ऑफ दिस फिल्टर सर्किट इज दॅट लॉस ऑफ DC व्होल्टेज अक्रॉस द लोड रजिस्टर. इट इज अ फिल्टर सर्किट. आता आपण शेवटच्या ब्लॉककडे येतो, दॅट इज अ रेग्युलेटर सर्किट. आता हा प्रश्न तुम्हाला येतो, नेसेसिटी ऑफ रेग्युलेटर्स. आता रेग्युलेटर काय करतो, मग असेच म्हटलं आपण, इट गिव्स अ कॉन्स्टंट पोटेन्शियल रिगार्डलेस टू इनपुट AC और रिगार्डलेस टू आउटपुट लोड करंट. इनपुट AC जरी व्हेरी झाला किंवा आउटपुट लोड करंट जरी व्हेरी झाला तरी पण या सर्किटचा आउटपुट कॉन्स्टंट असणार आहे. आता नेसेसिटी काय म्हटलं आपण, तर इनपुट AC व्होल्टेज आपला व्हेरी होतो का, 100%. MACBचं जे व्होल्टेज जे आहे आपल्या इलेक्ट्रिसिटी सप्लाय बोर्ड जे सप्लाय देतो आपल्या इलेक्ट्रिसिटी, त्याची रेंजेस आहे 230 वोल्ट प्लस मायनस 10%. म्हणजे किती, 230 प्लस 10% म्हणजे 253 वोल्ट होतं. कमी केलं तर 207 वोल्ट होतं.
म्हणजे 23 वोल्टचं व्हेरिएशन 230च्या वर 230च्या खाली म्हणजे टोटल किती झालं 46 वोल्टचं व्हेरिएशन आहे. आणि 46चं व्हेरिएशन हे आपण कन्सिडर करतो होणारच आहे तिथे. आणि 46 वोल्ट दॅट इज व्हेरी हाय नंबर. ठीक आहे. आणि त्या व्होल्टेज फ्लक्च्युएशनमध्ये आपले अप्लायन्सेस डॅमेज होणार 100% होणार. मग काय करतो आपण असं होऊ नये म्हणून काय वापरलं आपण वी हॅव टू यूज रेग्युलेटर्स. काय आपण म्हटलं रेग्युलेटर्स इज अ सर्किट विच गिव्स अ कॉन्स्टंट पोटेन्शियल रिगार्डलेस टू इनपुट एसी पोटेन्शियल. पुढे आता आपण लोडचं बघूया. समजा आपण लोड वाढवला. समजा एक्झाम्पल घेतलं आता घरामध्ये आपण पंखा लावलाय एसी ऑन केला त्याच वेळेला समजा तिकडे पलीकडे वॉशिंग मशीन ऑन आहे. ॲट द सेम टाइम आपण गिझर पण ऑन केलं तर तुमचा लॅम्प फुल इंटेन्सिटी ग्लो होईल का? नाही होणार. प्रॅक्टिकली करून बघा. त्याची इंटेन्सिटी कमी होते कारण का लोड वाढत गेला. लोड वाढत गेला की व्होल्टेज कमी होतं करंट कमी होतो. त्यामुळे जास्त करंट कुठे फ्लो होतो ज्याची पॉवर जास्त आहे. गिझरची पॉवर किती आहे 2 किलोवॅट. एसी अप्रॉक्सिमेटली 2 किलोवॅटच असणार आहे. वॉशिंग मशीन पण 1 किलोवॅटपेक्षा जास्त आहे. म्हणून ना डिपेंड तुम्ही कुठली वापरता. फ्रीज पण तेव्हा चालू आहे. मग त्यावेळेला तुमचा सगळा सप्लाय तो हाय व्होल्टेज हाय पॉवर डिव्हाइस ड्रॉ करतात. आणि मग लो पॉवर डिव्हाइसला करंट कमी होतो व्होल्टेज तिथला ड्रॉप होतो आणि आपली लाईट कमी होते. हे होऊ नये म्हणून आपण काय वापरतो वी हॅव टू यूज रेग्युलेटर. So regulator is circuit or component used to give the constant potential regardless to input AC voltage and regardless to change in output current. आता हे रेग्युलेशन्स जे आहेत रेग्युलेटर्स बघितलं आपण. आता रेग्युलेशन्स दोन टाईपचे आहेत. कुठली आहे पहिली आहे लाईन रेग्युलेशन म्हणजे काय चेंज इन इनपुट व्होल्टेज जो आपण बघतो त्यावेळेला आउटपुटमध्ये काय चेंज झाला त्याचा रेशो दॅट इज अ लाईन रेग्युलेशन. मी काय म्हटलं आपण it is defined as a change in regulated output voltage for a specified range of line voltage that is नॉर्मल किती म्हटलं आपण 230 वोल्ट म्हणजे 207 वोल्ट टू 253 वोल्ट याच्यामधला जो चेंज झाला तो जो चेंज आहे त्या चेंजचा जो रेशो काढला आपण तो व्होल्टेज आणि नॉर्मल व्होल्टेज म्हणजे 230 ला किती आहे समजा म्हणू आपण 10 वोल्टचा सप्लाय आहे नॉर्मलला 230 ला तो 207 वोल्टला तो किती येईल मे बी तो 8.4 वोल्ट आला मे बी आपण इमॅजिन करू. आणि 253 वोल्टला तो मे बी 11.3 वोल्ट झाला. मग यातला डिफरन्स डिवाइड बाय 10 वोल्ट कारण 230 वोल्टचं घेतलं ना आपण वी नॉर्मलचं दॅट गिव्स अ पर्सेंटेज लाईन रेग्युलेशन. म्हणजे आपला रेग्युलेटर किती चांगला आहे हे आपल्या याच्यावरती कळणार आहे. म्हणजे हा डिफरन्स जो आहे हा खूप कमी यायला पाहिजे लाईनचं तसंच लोडचं. इट इज अ रेशो ऑफ काय म्हटलं आपण चेंज इन लोड voltage from minimum to maximum upon no load voltage. नो लोड मिनिमम टू मॅक्झिमम लोड नसताना जे व्होल्टेज आलं ते किती असणार ऑब्विसली मॅक्झिमम असणार. लोड वाढवत गेलो की व्होल्टेज कमी होत जाणार. तुम्ही प्रॅक्टिकली बघितलेलं आहे आपण लोड वाढल्यावर व्होल्टेज कमी झालंय. तो डिफरन्स अपॉन नो लोड व्होल्टेज मल्टिप्लाय बाय 100 दॅट गिव्स अ पर्सेंटेज लोड रेग्युलेशन. सो लाईन अँड लोड रेग्युलेशन गिव्स अ क्वालिटी ऑफ अवर पॉवर सप्लाय. तो किती चांगला आहे ते आपल्याला याच्यावरती कळते. आता टाइप्स ऑफ रेग्युलेटर आपल्याला बघायचे. पहिला आहे तुमचा झिनर रेग्युलेटर. झिनर रेग्युलेटर काय आहे तर झिनर डायोड इज यूज इन दिस रेग्युलेटर. झिनर डायोडची प्रॉपर्टी काय आहे झिनर डायोड इज अ प्रॉपरली डोप डायोड विच हॅज अ शार्प ब्रेकडाऊन पोटेन्शियल. त्याला शार्प ब्रेकडाऊन पोटेन्शियल असतो आणि बिकॉज ऑफ दी शार्प ब्रेकडाऊन पोटेन्शियल तो आपण रिव्हर्स मध्ये यूज करतो. आता ही त्याची फॉरवर्ड कॅरेक्टरिस्टिक्स दाखवली आपण आणि ही रिव्हर्सची घेतली. एक्झाम याच्यावरती क्वेश्चन पडलेले आहे शक्यता पडणार नाहीये तरी बघू आपण काय म्हटलं ते. फॉरवर्ड कॅरेक्टरिस्टिक्स रिव्हर्स कॅरेक्टरिस्टिक्स. ग्राफ कसा आला फॉरवर्डचा सेम आला जो आपण फॉरवर्डला काढला डायोडला सेम. मेन फॉरवर्ड बायसिंग मोड झिनर डायोड बिहेव्स लाईक अ ऑर्डिनरी डायोड्स बट इन रिव्हर्स मोड रिव्हर्स बायसिंग मोड आफ्टर द झिनर व्होल्टेज किंवा आफ्टर द ब्रेकडाऊन पोटेन्शियल तो झिनर कंडक्ट हेवीली अँड करंट फ्लो थ्रू झिनर इन्क्रीजेस व्हेरी शार्पली. झिनर मधला करंट शार्पली वाढला पण व्होल्टेज वाढलं का नाही व्होल्टेज त्याला ऑलमोस्ट कॉन्स्टंट आला. म्हणजे व्होल्टेज कॉन्स्टंट दाखवतो आपण आणि हीच प्रॉपर्टी आपण झिनर डायोड मध्ये यूज केली झिनर रेग्युलेटर्स मध्ये की तो कंडक्ट झाल्यानंतर तो कॉन्स्टंट व्होल्टेज देतो म्हणजे इट बिहेव लाईक अ बॅटरी हॅव्हिंग कॉन्स्टंट पोटेन्शियल. म्हणजे जेव्हा हे इनपुट व्होल्टेज हे रिव्हर्स मध्ये जोडलं बघा ॲनोडला निगेटिव्ह जोडलं कॅथोडला पॉझिटिव्ह जोडलं म्हणजे हा रिव्हर्स मोडमध्ये आहे. रिव्हर्स मोडमध्ये जेव्हा इनपुट व्होल्टेज झिनरला ओव्हरकम करेल तेव्हा हा झिनर काय झाला दिस झिनर बिहेव लाईक अ बॅटरी
हॅव्हिंग पोटेन्शियल VZ आणि ते व्होल्टेज तुमचं कॉन्स्टंट. बॅटरीचं व्होल्टेज जे असेल ते बॅटरीचं व्होल्टेज वाढणार नाही. 9 वोल्टची बॅटरी घेतली, 9 वोल्टची बॅटरी तुम्हाला 12 वोल्ट नाही देणार. व्होल्टेज कमी होईल काही दिवसांनी यूज केल्यानंतर, पण ते व्होल्टेज वाढणार नाही. रिचार्जिंगची असेल ती परत चार्ज झाली 9 वोल्ट मिळेल. म्हणजे व्होल्टेज इन्क्रीज नाही होत. इट गिव्स अ कॉन्स्टंट पोटेन्शियल अँड दॅट्स प्रॉपर्टी यूज इन दिस झिनर रेग्युलेटर. आता याला आपण म्हटलंय झिनर रेग्युलेटर और इट इज ऑल्सो नोन एज अ शंट रेग्युलेटर. शंट रेग्युलेटर का म्हटलंय? का हा झिनर डायोड लोडच्या शंट मध्ये जोडलाय आपण. इथे इनपुट घेतला आपण, इथे आपण रजिस्टर घेतलाय RS, त्याला म्हटलं आपण सिरीज रजिस्टर, आणि हा तुमचा लोड रजिस्टर. आता वर्किंग काय आहे? जेव्हा इनपुट व्होल्टेज तुमचं झिनर व्होल्टेज पेक्षा कमी आहे, when input voltage is less than zener potential, zener diode behaves like a open circuit. तो कंडक्ट होत नाहीये. कारण कुठे फ्लो झाला? कारण सगळा फ्लो झाला RS मधून RL कडे. सगळा म्हणजे जेवढे बॅटरीचं इनपुट व्होल्टेज आलं तुम्ही जे अप्लाय केलं ते सगळं तुमचं लोडला गेलं. झिनर मधून करंट फ्लो होत नाही. बट वेन द इनपुट पोटेन्शियल एक्सीड द झिनर पोटेन्शियल, म्हणजे 9 वोल्टचा झिनर आहे आणि हे 10 वोल्ट झालं. आता काय झालं? या कंडिशनला झिनर डायोड कंडक्ट झाला, आणि जेव्हा तो कंडक्ट होतो तेव्हा काय म्हटलं आपण? बॅटरी सारखा बिहेव झाला, आणि त्यावेळेला झिनरच्या अक्रॉस जे व्होल्टेज असेल ते कुठे गेलं? या लोड रजिस्टरला. मग एक्सेस करंट कुठे आला? कुठे गेला? जो वाढला तो इनपुट व्होल्टेजमुळे, तो सगळा झिनर कडून फ्लो झाला, आणि इथून जो करंट फ्लो होतोय RS कडून RL कडे, लोड करंट, इट रिमेन कॉन्स्टंट, आणि तो करंट कॉन्स्टंट आला, आउटपुट व्होल्टेज कॉन्स्टंट होणार आहे. दॅट इज झिनर रेग्युलेटर. आता झिनर रेग्युलेटरचे ड्रॉबॅक्स आहेत. ऍडव्हान्टेज काय? स्मॉल साईज, लाईट वेट, लो इन कॉस्ट. काय आपला झिनर रेग्युलेटर तुम्हाला माहिती आहे, प्रॅक्टिकल तुम्ही पाहिलेलं काय आहे तो. ड्रॉबॅक काय? द मॅक्झिमम लोड करंट इज व्हेरी स्मॉल, इट इज युजली इन रेंज ऑफ फ्यू मिली अँपियर. कारण झिनरचा करंट हँडलिंग कॅपॅसिटी जी आहे ती खूप कमी आहे. ठीक आहे, म्हणजे 1 अँपियर 2 अँपियर पण मिळेल, त्याच्यावरती आपल्याला मिळणार नाही. आणि आपल्याला 2 अँपियर करंट हा आपल्या पॉवर सप्लायमध्ये इट इज व्हेरी लो करंट आहे. आपल्याला 4, 5, 6 मिली अँपियर करंट लागणार आहे आपल्या अप्लायन्समध्ये. तिथे तुम्हाला झिनर डायोड वर्क करता, यूज करता येत नाही. सेकंड डायोड, झिनर डायोड प्रोव्हाइड अ कॉन्स्टंट आउटपुट ओनली इन अ ब्रेकडाऊन रिजन. म्हणजे जोपर्यंत झिनरचं व्होल्टेज, म्हणजे इनपुट व्होल्टेज झिनरला ओव्हरकम करत नाही तोपर्यंत हे व्होल्टेज कॉन्स्टंट आहे का? नाही आहे, ते व्हेरी होत आहे. हा 9 वोल्टचा झिनर आहे, हे तुमचं 6 वोल्ट झालं, हे 6 वोल्ट येईल, हे 7 झालं, हे 7 झालं, 8 झालं, हे मी ते व्होल्टेज वाढत जाते. त्यामुळे ते व्होल्टेज तुमचं कॉन्स्टंट नाहीये. बट वन्स द झिनर डायोड कंडक्ट्स, ते कॉन्स्टंट मिळेल. आणि पुढे लार्ज अमाऊंट ऑफ पॉवर इज वेस्टेड इन झिनर डायोड अँड सिरीज रजिस्टर. त्याच्या अक्रॉस पोटेन्शियल ड्रॉप होतोय, करंट ड्रॉप होतोय, त्यामुळे तिथे पॉवर वेस्ट जाते आपली. दॅट इज अ ड्रॉबॅक ऑफ झिनर रेग्युलेटर. बट फॉर अ स्मॉल अप्लायन्सेस द झिनर रेग्युलेटर इज युज्ड. साध्या अप्लायन्समध्ये आपण तो वापरणार आहोत. परत प्रिसाइज इन्स्ट्रुमेंट जे असतील त्यामध्ये आपल्याला काय वापरायचं? त्यामध्ये आपल्याला ट्रान्झिस्टर रेग्युलेटर वापरायचं. आता हा तुम्हाला सिरीज याच्यात नाही एक्झाम मध्ये. ठीक आहे, ट्रान्झिस्टर रेग्युलेटर्स पूर्ण स्किप केलंय. डायरेक्ट आपल्याला जायचंय पुढे IC रेग्युलेटर्स मध्ये. आता गंमत काय आहे? हा ट्रान्झिस्टर रेग्युलेटर स्किप केलाय, त्यामुळे पुढचा रेग्युलेटर समजताना थोडासा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, बघू तरी आपण, काही प्रॉब्लेम नाही. आता पुढचा रेग्युलेटर जो आहे तो तुमचा IC रेग्युलेटर. IC म्हणजे काय? इंटिग्रेटेड सर्किट. मग या सर्किटमध्ये, या IC मध्ये तिची जी आपण ब्लॉक डायग्राम बघतोय, 3 पिन ब्लॉक डायग्राम ऑफ 3 पिन रेग्युलेटर्स. काय काय ब्लॉक आहेत? सिरीज पास ट्रान्झिस्टर वापरला. तो कुठला सिरीज पास आहे? जो इथे आपण तो स्किप केलाय सिलेबस मधला, हा हा सिरीज पास तो वापरलाय. ठीक आहे, बघू आपण काय आहे त्याचं वर्किंग बघू. त्याच्यानंतर पुढे एक सर्किट आहे, करंट लिमिटिंग अँड थर्मल शटडाऊन सर्किट. त्यानंतर इथे एरर ॲम्प्लिफायर आहे, म्हणजे ऍक्च्युली कंपॅरेटर एरर ॲम्प्लिफायर. आणि इथे तुमचं पोटेन्शियल डिवायडर नेटवर्क आहे. आता याच्यामध्ये काय केलं आपण? निगेटिव्ह फीडबॅक इज यूज. आउटपुट व्होल्टेज आपण फीडबॅक करतो आणि त्याच्यावरती तुमचं सर्किटचं वर्किंग डिपेंड आहे. काय केलंय? इनपुट व्होल्टेज अप्लाय केलंय थ्रू सिरीज पास ट्रान्झिस्टर, इट इज प्रोव्हाइडेड टू द आउटपुट सर्किट. तिथून ते आपण आउटपुटला प्रोव्हाइड केले. दार ढकल आपल्या जरा, लॅच करून फक्त ढकल, बस. तर इनपुट व्होल्टेज जे इट इज अप्लाय टू द आउटपुट टर्मिनल थ्रू सिरीज पास ट्रान्झिस्टर. याला सिरीज पास का म्हटलं? कारण तो सिरीज मध्ये जोडलाय. इनपुट आणि आउटपुटच्या सिरीज मध्ये आहे, आणि इट पासेस द करंट, लोड करंट थ्रू इट. दॅट्स वाय इट इज कॉल्ड सिरीज पास ट्रान्झिस्टर. इथून तुमचं आउटपुट व्होल्टेज याला फीडबॅक केले. आता आपण इमॅजिन करूया, आउटपुट व्होल्टेज जे आहे ते आपलं एक कॉन्स्टंट पोटेन्शियल आहे 12 वोल्ट. 12 वोल्टचं घेऊन जाऊ आपण.
12 व्होल्टचा आउटपुट पोटेन्शियल तुमचं आहे जे आपल्याला रिक्वायर्ड आहे. इथे R1 R2च्या दोन्ही रेजिस्टरचं सेम व्हॅल्यू असते. इमॅजिन करू ते सारख्या व्हॅल्यूचे आहेत. त्यामुळे R1च्या क्रॉस 6 व्होल्ट आलं, R2 क्रॉस 6 व्होल्ट आलं. हे 6 व्होल्ट या सर्किटला इनपुट पोटेन्शियल आहे एरर ॲम्प्लिफायरला म्हणजे कंपॅरेटरला. आणि त्याला आपण रेफरन्स व्होल्टेज एक 7 व्होल्ट अप्लाय केला असं इमॅजिन करून चालू. रेफरन्स व्होल्टेज 7 व्होल्ट दिले आणि इनपुट व्होल्टेज त्याला 6 व्होल्ट आले. त्यामुळे याचं आउटपुट ॲम्प्लिफायरचं या एरर ॲम्प्लिफायरचं और इट इज अ कंपॅरेटर हे किती आहे? 1 व्होल्ट आहे. 7 व्होल्ट नॉन इन्व्हर्टिंगला आहे, इन्व्हर्टिंगला 6 व्होल्ट आहे. दोघांचे ॲडिशन +7 -6 दॅट इज 1 व्होल्ट. म्हणजे सर्किटचं आउटपुट आता 1 व्होल्ट आहे. ते याला अप्लाय केलं, नॉर्मल सर्किट वर्क होते, काहीच प्रॉब्लेम नाही. आता सपोज आउटपुट व्होल्टेज तुमचं फ्लक्च्युएट झालं, 12 व्होल्टचं 14 व्होल्ट झालं. जस्ट इमॅजिन करू. म्हणजे हे 2 व्होल्टने वाढलं. हे वाढलं कशामुळे वाढलं? तर इथून जो करंट फ्लो होतोय लोड मधला, हा करंट वाढला म्हणून लोड अक्रॉसचं व्होल्टेज वाढलं. कारण V इज इक्वल टू IR ना, आर कॉन्स्टंट आहे आपला, तो आपण व्हेरी नाही केला. I व्हेरी झाला म्हणून तो ड्रॉप वाढला. मग आता आपल्याला हा जो करंट जो फ्लो होतोय त्या करंटला कमी करायला हवं, मिनिमाइज करायला हवं. तो कसा कमी करणार? तर या सिरीज पास ट्रान्झिस्टरचं बायसिंग आपल्याला कमी करायचं. त्याला जो बायसिंग देतो आपण तो कमी केला की त्याचा करंट कमी होणार आहे. मग तो कसा बायसिंग कमी केला? तर आता हे जेव्हा 14 व्होल्ट झालं तेव्हा इथलं व्होल्टेज जे मगाशी 6 व्होल्ट होतं ते आता 7 व्होल्ट झालं. मगाशी 6 होतं त्याचं 7 झालं. मी फीडबॅक केलेलं हे 7 व्होल्ट आलं. हे किती आहे रेफरन्स? आपण 7 व्होल्ट घेतलंय मगाशी, किंवा आपण 8 व्होल्ट घेऊ. 7 नको, आपण 8 व्होल्ट घेऊ. म्हणजे मगाशी हे व्होल्टेज 2 व्होल्ट होतं, 6 आणि 2. आता किती झालं? ते 1 व्होल्ट झालं. म्हणजे हे जे 1 व्होल्ट जे आलं ते इथे याला अप्लाय केलं गेलं. जे मगाशी 2 व्होल्ट होतं ते आता कमी केलं 1 व्होल्टने. त्याचा करंट कमी होणार. इनपुट जर आपण कमी केलं आउटपुट कमी होणार. मग आता तुमचं याचं आउटपुट कमी झालं आणि ते व्होल्टेज वाढलं होतं 14 ला गेलेलं ते आता परत कमी झालं. म्हणजे ते लगेच नाही कमी होत, ते स्टेप बाय स्टेप कमी होत आहे. म्हणजे आपल्याला विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड जाणवेल, पण सर्किटमध्ये ते पहिलं जे 14 व्होल्टला गेलेलं ते 13.8 ला येईल, 13.6 होईल, हळूहळू कमी कमी होत. मग शेवटी जेव्हा ते 12 व्होल्टला जाईल तेव्हा कंपॅरेटरची लेवल कॉन्स्टंट झाली आणि आउटपुट प्रोसेस थांबली, तिथे चेंज व्हायची. 12 व्होल्ट आउटपुट मिळालं. ओके, तोंड धुवून जा. काल का होळीला कळला का? मग जा तोंडावर पाणी मार. हे झालं, एक कंडिशन आली. दुसरी कंडिशन कुठली आली? आता व्होल्टेज सपोज कमी झालं असेल, इनपुट व्होल्टेज आउटपुट व्होल्टेज 12 व्होल्टेज आपलं कॉन्स्टंट होतं, ते 10 व्होल्टला आलं. 10 व्होल्टला आल्याबरोबर ते कमी का झालं? कारण हा इथला लोड करंट जो आहे तो कमी झाला, त्यामुळे कमी झालं. बरोबर. मग आता तुम्हाला लोड करंट वाढवायला पाहिजे. तो केव्हा वाढणार? जेव्हा हे व्होल्टेज वाढेल तेव्हा. मग आता 10 व्होल्ट झाल्याबरोबर हे व्होल्टेज दोन्हीकडचं 5 व्होल्ट आलं. इथे 5 आलं, इथे 5 आलं. नॉर्मलला किती होतं? 6 होतं. आता हे 1 व्होल्टने कमी झालं. इथलं व्होल्टेज काय झालं? जे 2 व्होल्ट होतं ते 1 व्होल्टने वाढलं. 5 आणि 8, 6 आणि 8 होतं ना, ते 2 होतं, ते आता 5 आणि 8 झालं. 1 व्होल्टने ते बूस्ट झालं. त्याबरोबर याचं बायसिंग व्होल्टेज वाढलं आणि त्याने काय केलं? इट प्रोव्हाइड द मोर लोड करंट टू दिस सर्किट. आणि परत जे व्होल्टेज कमी झालेलं ते वाढलं. दॅट इज 3 पिन रेग्युलेटर. आता या 3 पिन रेग्युलेटर्स मध्ये एक पिन इनपुटची असते, एक आउटपुटची असते आणि एक पिन ती आपली कॉमन आहे, म्हणजे कॉमन पिन. आता याच्यामध्ये अजून एक ब्लॉक याच्यामध्ये आहे. तो ब्लॉक आहे करंट लिमिटिंग अँड थर्मल शटडाऊन सर्किट. आता हा थर्मल शटडाऊन सर्किट आणि करंट लिमिटिंग काय आहे? जो तुमच्या सर्किटचा करंट जो आहे, एक त्याला कॉन्स्टंट व्हॅल्यू दिलेली आहे. आपण म्हटलं की तो करंट किती आहे? 3 अँपियर आपल्याला करंट फ्लो करायचा आहे. तो 3 अँपियरच्या वरती करंट जर वाढला तर काय होतं? त्या सर्किटचं टेम्परेचर वाढतं. करंट वाढलं की टेम्परेचर वाढणार, आणि टेम्परेचर वाढलं की हा सर्किट ऑटोमॅटिकली शटडाऊनला, म्हणजे हा इथून सप्लायच कट करतो. ट्रान्झिस्टरचा सप्लाय कट केला, डायरेक्ट कट झाला की हा आउटपुट देणार का? नाहीच देणार. सर्किट तुमचं शटडाऊन मोडला गेलं. आणि कितीला जातं? साधारणपणे 175 डिग्री म्हटलं असेल कुठेतरी याच्यामध्ये. 175 डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर ट्रान्झिस्टरचं वाढतं सर्किटचं, तेव्हा सर्किटला तो शटडाऊन मोडला नेतो. 175 म्हणजे खूप हाय टेम्परेचर झालं, जातं तेवढं आपलं सर्किटचं, जळून जातं, कॉम्पोनंट जळतो. तुम्ही प्रॅक्टिकलला बघितलं असाल, काही वेळेला कॉम्पोनंट जळतो. कोणातरी एक्सपेरिमेंटला ओपॅम्प जळला होता, हात लावून बघितला, चटका बसला होता, खूप हाय टेम्परेचर झालं होतं.
ठीक आहे. मग त्यावेळेला तो कॉम्पोनंट काय करतो, त्या सर्किटला शटडाऊन मोडला नेतो आणि प्रोटेक्ट म्हणजे जेव्हा तुमचं इथलं आउटपुट व्होल्टेजच कमी बंद झालं, इथलं आउटपुट व्होल्टेज पुढच्या अप्लायन्सेसला आपण प्रोटेक्ट केलं. दॅट इज फंक्शन ऑफ थर्मल शटडाऊन अँड करंट लिमिटिंग सर्किट. दॅट इज 3 पिन रेग्युलेटर. त्यांची तुम्हाला डायग्राम 3 पिनची येते काढायला. हा पॉझिटिव्ह रेग्युलेटर आहे. पिन नंबर 1 इनपुट, पिन नंबर 2 आउटपुट, पिन नंबर 3 कॉमन. निगेटिव्हला बरं हे सर्किट काय तुम्हाला एक्झाम मध्ये येणार नाहीये. ठीक आहे. निगेटिव्हला पिन नंबर 1 कॉमन, पिन नंबर 2 आउटपुट, पिन नंबर 3 इनपुट. फक्त लक्षात ठेवा. ऍडजस्टेबल रेग्युलेटर आपल्याला एक्झाम मध्ये आहे. 3 पिन ऍडजस्टेबल कुठला, LM317 जो आपण प्रॅक्टिकलला तुम्ही पण केला असाल. पिन नंबर 1 ऍडजस्ट, पिन नंबर 2 आउटपुट, पिन नंबर 3 इनपुट. त्याचं इथे कनेक्शन आहे आणि आपल्याला आउटपुट व्होल्टेज जे आहे ते व्हेरी करता येतं फ्रॉम 1.25 वोल्ट टू 37 वोल्ट. ते कसं व्हेरी करणार, तर बाय युजिंग दिस नेटवर्क्स R1 आणि R2. त्यातला R2 जो आहे तो डिसाइड करतो किती व्होल्टेज आउटपुटला असायला पाहिजे. त्याचा फॉर्म्युला आहे V out is equal to V reference in bracket 1 plus R2 upon R1. V reference is a constant potential 1.25 volt. याच्यावर तुम्हाला एक्झाम मध्ये न्यूमेरिकल येणार सॉल्व्ह करायला. ठीक आहे. इथे हा चॅप्टर संपलाय. याच्यावरचे न्यूमेरिकल्स, एक न्यूमेरिकल तुम्हाला रेक्टिफायरचं येणार 100%, एक न्यूमेरिकल तुम्हाला रेग्युलेटरवरचा येणार. 2 तुम्हाला न्यूमेरिकल्स एक्झाम मध्ये येणार. आता आपण क्वेश्चन फॉर्मॅट मध्ये जाऊया. क्वेश्चन बघूया काय आहेत त्याचे. कळलंय, पहिला चॅप्टर कळलाय, पॉवर सप्लाय. लक्ष द्या. ऑब्जेक्टिव्ह यातलंच पडणार आहे. तुम्ही ऑब्जेक्टिव्ह काय करा, पेपरला जायच्या थोडस नजर फिरून घ्या काय काय आहेत ते. याच्या बाहेरचे पडण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. ऑब्जेक्टिव्ह पण 4 पैकी एखादा पडला तर पडला, 4 पैकी 1 पडला म्हणजे 3 जरी आले यातले ते तुम्हाला सॉल्व्ह करता येतील. पूर्वीच्या मी क्लास घ्यायचो तेव्हा क्लास मी मुलांना मी चॅलेंज दिलेलं आहे की बाबा तुम्हाला 50 पैकी 50 आणि मिळालेले आहे आपल्याकडे. कारण त्यांचं सगळं थेरी घेतलेलीच आहे पूर्ण. आता आपण काय करतो, रिव्हिजन फॉर्ममध्ये थोडं फास्ट जातोय. पूर्वी कसं व्हायचं, चॅप्टर एकदा झाला की त्या चॅप्टरची झाल्यानंतर रिव्हिजन असायची. म्हणजे तो चॅप्टर 2दा झाला. कॉलेज मधला तो प्रश्न वेगळा तो वेगळा, इथे 2 वेळा चॅप्टर व्हायचा. त्यानंतर पूर्ण सिलेबस संपून झाला. सुरू कधी व्हायचा क्लास, जानेवारीमध्ये किंवा डिसेंबरमध्ये. डिसेंबर सुरू झाला की सिलेबस संपायचा आपला जून मध्ये, कॉलेज सुरू व्हायच्या अगोदर. मग जूनला सिलेबस संपल्यानंतर परत सगळी पूर्ण रिव्हिजन. मग एक चॅप्टर 3 वेळा झाला आणि त्यानंतर शेवटची रिव्हिजन 4 वेळा रिव्हिजन व्हायची. त्यामुळे त्यांचा 100% होऊन जायचं, त्यांना एक्स्ट्रा काहीच करायला लागायचं नाही. आणि त्यावेळेला मी त्या जी काही हुशार मुलं होती त्यांना त्यांच्या पॅरेंट्स सांगितलं की याला एवढे मार्क्स मिळतील. 49-50 मार्क्स कुठे जाऊ शकतो तुमचा गेला तर, मग त्याला सांगायचं गेला तर मार्क्स तुमचा फक्त ऑब्जेक्टिव्हला जाईल. ऑब्जेक्टिव्ह बुकच्या बाहेरचं पडला नाही सॉल्व्ह करता तर मार्क्स गेला. बाकी तुमचं जे डिस्क्रिप्टिव्ह आत्मे लिहितोय आपण, बाकी सगळे क्वेश्चन जे अटेंड करतोय, 46 मार्क्स आहे त्याच्यामध्ये एकही मार्क्स जाणार नाही, एवढं मी अश्युरन्स देत होतो. आणि तेवढं होत होतं. ठीक आहे. तुम्ही अथर्वने क्लास जॉईन केला होता, ठीक आहे, त्याने पण केला होता, पण तो एकच दिवस जॉईन झाला, परत झालाच नाही. त्यानंतर याने सांगितलेलं मला पारसने ना, ठीक आहे. पण ते काय परत तुम्ही पुढे जॉईन नाही झाला. तुम्ही जर राहिला असता जॉईन करून तर खूप फायदा झाला असता. फक्त क्लास नाही, आपल्याला अजून बाकीचं खूप शिकता आलं असतं. नाही नुसतं मी नाही तुमच्या बरोबर, आपण ऑनलाईन मध्ये बाकीच्या टीचर्सला पण आपण जॉईन करणार होतो. नॉट ओनली इलेक्ट्रॉनिक स्टुडंट्स, बाकीचे टीचर्स पण, इंजिनिअरिंगचे पण. ठीक आहे. पण ते काय गेलं, आता गेलं ते गेलं, त्याला काय पर्याय नाही. ठीक आहे. आणि फी पण मी कमी सांगितलेली. माझी ऍक्च्युअली फी किती आहे क्लासची, 15,000 फी आहे क्लासची माझी. त्या 15,000 मध्ये प्रॅक्टिकल्स, थेरी सगळी किती वेळा झाली, 4 वेळा. प्रॅक्टिकलचं सगळं होतं आणि एक्झाम टेस्ट सिरीज कमीत कमी पेपर 1चे 7-8 पेपर, पेपर 7-8 पेपर्स, हे एवढं. आणि नुसतं एवढं करून तुम्हाला वाऱ्यावर सोडलं जात नव्हतं, सगळं होत होतं. त्यामुळे पॅरेंट्स 15,000 फी देत होते. ठीक आहे. पॅरेंट्स 15,000 फी देत होते माझे, मला काही कोणी अडकळ हे नाही केली.
ठीक आहे, कारण जे चांगलं आहे 2 पेपर लक्षात घ्या. तुमची बाहेरच्या क्लासला फी किती आहे? फिजिक्सला काहीतरी 5-6 हजार नक्कीच असेल. 6-7 हजार फक्त थेरी, बरोबर ना? इथे थेरी प्लस प्रॅक्टिकल प्लस अदर गायडन्स. तुम्हाला परवा सांगितलं मी IoT आणि याचा, तेही सगळं हे इझिली कुठे मिळणार नाही तुम्हाला. ते तुम्हाला मिळणार होतं, पण चलो चालतंय. आणि आता याच्या पुढे मी काय क्लास घेणार नाहीये, कारण आता मी इथे राहणार नाही. मी चाललोय, सोडून चाललोय. मी अलिबागच्या बाहेर जातो, त्या अलिबागच्या बाहेर मुलांना काही क्लासला घेणार नाही. म्हणजे मला मुलांना पण शक्य होणार लांब एवढा जायचं. तर मी आता क्लास झाले तर मी ऑनलाईनच घेणार. जर कोणी इंटरेस्ट दाखवला सर आम्हाला यायचंय, तुमचे कोण मित्रमंडळींना विचारा, सांगा बाबा 11चा म्हणजे 12चा क्लास सरांकडे लावा, इच्छा असेल तर 100% फायदा होतो. तुम्हाला नंतर मी सांगेन एक कमिट केलेलं ते. आता रेकॉर्ड चालू, रेकॉर्ड मध्ये बोलत नाही, रेकॉर्ड मध्ये रेकॉर्ड होऊ दे. हे मी युट्यूबला नंतर टाकणार आहे, जे बघतील त्यांना कळू दे काय ऍडव्हान्टेज आहे काय ड्रॉबॅक्स आहेत ते. ठीक आहे, पण एक नंतर एक तुम्हाला स्टोरी सांगेन नंतर, खास तुम्हाला आरशेपच्या मुलांना नंतर सांगतो. आता एक्झाम मध्ये ब्लॉक डायग्राम येणार, करा त्याला 4-5 स्टार करा. रेक्टिफायर्स पण 1-1, 2-2 स्टार करून ठेवा. हाफ वेव्ह, त्यानंतर सेंटर टॅप आणि ब्रिज रेक्टिफायर. आता हे केल्यानंतर तुम्हाला याचे ऍडव्हान्टेज डिसएडव्हान्टेज वेगळा क्वेश्चन करायची गरज नाहीये, त्यात तुम्ही करू शकता, बरोबर ना? कंपॅरिझन पण एक्झाम मध्ये येणार आहे, लक्षात घ्या. कंपॅरिझन पण एक्झाम मध्ये येणार आहे. त्यानंतर फिल्टर सर्किटला स्टार करा. स्टेट एनी 2 टाइप्स ऑफ फिल्टर सर्किट्स. आता एनी टाइप्स ऑफ फिल्टर सर्किट्स आले, आपल्याला 4 स्टडी करायचे आहेत, बरोबर ना? एनी 2 म्हटले तुम्हाला कोणती 2 करता आले पाहिजेत? कॅपॅसिटर, इंडक्टर आणि पुढचे 2, मी 4ही फिल्टर सर्किट इम्पॉर्टंट आहेत. पाय फिल्टर वरती क्वेश्चन पडलेला नाहीये. ऍक्च्युली पाय फिल्टर नंतर क्वेश्चन पडलेला आहे, 19 ला काहीतरी पडलेला आहे क्वेश्चन. फिल्टर सर्किटला स्टार करून ठेवा. 1-1, 2-2 स्टार करून ठेवा. नेसेसिटी ऑफ रेग्युलेटरला एक स्टार करा. हा जो क्वेश्चन जो आहे पुढचा 17वा क्वेश्चन, त्याला 3 ते 4 स्टार करा. कॅरेक्टरिस्टिक्स. त्यानंतर 19वा क्वेश्चन जो आहे शंट रेग्युलेटर, जो म्हटलं आपण जिनर रेग्युलेटर, त्याला 5 स्टार करा. त्यानंतर ब्लॉक डायग्राम ऑफ 3 पिन रेग्युलेटरला परत 5 स्टार करा, तो पण इम्पॉर्टंट आहे. क्वेश्चन नंबर 22, ब्लॉक डायग्राम ऑफ 3 टर्मिनल IC रेग्युलेटर. मिळाला? SMPS नाही, आपलं स्किप केलंय. ठीक आहे, आणि न्यूमेरिकल्स जे आहेत त्या न्यूमेरिकल सॉल्व्ह करा. एक सॉल्व्ह करा. तुम्हाला अजून आहेत 4 दिवस. एक क्वेश्चन तरी जेवढे दिलेले आहेत ना, तुम्हाला जागा सोडलेली आहे, ते सॉल्व्ह करा. नाहीतर मग हा जो क्वेश्चन आहे हा सेम क्वेश्चन एक्झामला पडलेला असेल आणि तुमची प्रॅक्टिस नसेल केलेली, असं नको व्हायला. ठीक आहे, 4-5 क्वेश्चन्स आहेत ते बघा आणि सॉल्व्ह करा. नाही आलं तर व्हॉट्सअप कॉल करा, किंवा उद्या आणि परवा आपण आहोतच. तसंच वाटलं तर मंगळवारी पण कॉन्टॅक्ट करा, मला हरकत नाही. ठीक आहे, हा झाला चॅप्टर. आता पुढच्या चॅप्टरला जाऊया आपण. आपला पुढचा चॅप्टर जो आहे इन्स्ट्रुमेंटेशन. आता काय इन्स्ट्रुमेंटेशन म्हणजे, तर इन्स्ट्रुमेंटेशन ही ऍक्च्युली आपली इंजिनिअरिंगची ब्रांच आहे. त्याच्यामध्ये काय करतो आपण, इलेक्ट्रॉनिक्स अप्लायन्सेस
हा म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे सगळे झाले म्हणजे डिजिटल अप्लायन्सेस पण आहे कारण ते ऑल ऑल्सो इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेस. त्या इलेक्ट्रॉनिक अप्लायन्सेसचा आपण सगळा स्टडी करत असतो म्हणजे कन्स्ट्रक्शन वर्किंग प्रिन्सिपल ऍप्लिकेशन्स ऍडव्हान्टेजेस डिसएडव्हान्टेजेस ही ती ब्रांच आणि ती ब्रांच जी आहे इट इज व्हेरी इम्पॉर्टंट कारण तुम्ही कुठल्या इंडस्ट्रीमध्ये जरी गेलात कुठलीही असेल तर प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये इन्स्ट्रुमेंट्स हा त्याचा इसेन्शियल पार्ट असतो बरोबर ना. त्यामुळे त्या इंजिनियर्सला मरण नाही आहे पुढे म्हणजे जॉबच्या बाबतीत इझिली जॉब मिळणार आहेत. पण बाकीच्यांचं आपण सांगू शकत नाही सिव्हिल इंजिनियर किंवा अजून कुठला वेगळा असेल तर होप्स नाही आपण ठेवू शकत बाबा मला 100% जॉब मिळेल. पण इन्स्ट्रुमेंटेशन तुमच्या सिव्हिलमध्ये पण वापरतो आपण इन्स्ट्रुमेंट्स बरोबर ना. त्यामुळे कुठे गेला तरी तुम्हाला याचं जॉब्स इझिली आहेत. मग आता ह्या इन्स्ट्रुमेंट्समध्ये आपल्याला काय काय स्टडी करायचे आहेत लॅबोरेटरीमधली तर आपल्याला CRO स्टडी करायचं आणि फंक्शन जनरेटर स्टडी करायचं. तर CRO काय आहे कॅथोड रे ऑसिलोस्कोप काय म्हटलं आपण इट इज अ बेसिकली व्हेरी फास्ट XY प्लॉटर कॅपेबल ऑफ प्लॉटिंग अ इनपुट सिग्नल वर्सेस द अनदर सिग्नल ऑर वर्सेस टाईम. म्हणजे अनदर सिग्नल म्हणजे आपण 2 इनपुट अप्लाय करू शकतो त्याला किंवा एकच इनपुट अप्लाय केला आणि तो त्याच्या टाईम ॲक्सिस बरोबर तो डायग्राम वेवफॉर्म प्लॉट करतो. दॅट इज CRO कॅथोड रे ऑसिलोस्कोप बेसिकली व्हेरी फास्ट XY प्लॉटर. किती फास्ट करतो तर विदिन सम नॅनो सेकंद आपल्याला सिग्नल त्यावरती प्लॉट केलेला असतो. आता कुठे वापरतो आपण CRO CROचे बरेच ॲप्लिकेशन्स आहेत ते आपल्याला पुढे स्टडी करायचे आहेत. त्यातलं आता पहिलं आपण बनवतो ब्लॉक डायग्राम CROची एक्झाममध्ये चान्सेस आहेत ब्लॉक डायग्राम किंवा CRT दोनपैकी काहीतरी येणार. काय काय ब्लॉक आहेत पहिला वर्टिकल ॲम्प्लिफायर देन डिले लाईन खालच्या बाजूला आहे ट्रिगर सर्किट टाइम बेस जनरेटर हॉरिझॉन्टल ॲम्प्लिफायर CRT पॉवर सप्लाय अँड द ब्लँकिंग सर्किट दीज आर द पार्ट्स और ब्लॉक्स ऑफ पॉवर सप्लाय. पहिला ब्लॉक आहे वर्टिकल ॲम्प्लिफायर त्याला काय करतो आपण द इनपुट सिग्नल विच हॅज टू बी स्टडीड ऑन द CRO इज अप्लाइड टू CRT और अप्लाइड टू CRO थ्रू दिस टर्मिनल. त्याला म्हटलं आपण Y इनपुट टर्मिनल्स तिथे अटेन्युएटर असतो त्यातून तो आपण कनेक्ट करतो. आता हा ॲम्प्लिफायर आहे म्हणजे काय करणार इट इज यूज टू इन्क्रीज द स्ट्रेंथ ऑफ द सिग्नल ॲम्प्लिफाय करणार. आता ॲम्प्लिफाय करताना आपल्याला काय व्हेरी करायचं आहे आउटपुट व्हेरी करायचं आहे ते कसं व्हेरी करणार बाय चेंजिंग द गेन. सो V0 इज इक्वल टू A इंटू VI अप्लाय केलं आपण जे काय असेल ते गेन व्हेरी केली की आउटपुट व्होल्टेज व्हेरी होणार. मग ती गेन कशी व्हेरी करतो आपण तिथे वरती नॉब दाखवला आहे वोल्ट्स पर डिव्हिजन नॉब. दिस नॉब इज ॲडजस्ट टू व्हेरी द गेन ऑफ द ॲम्प्लिफायर इन सच अ वे दॅट वी कॅन गेट अ सफिशियंट डिस्प्ले अलॉंग द Y ॲक्सिस. दॅट इज द फंक्शन ऑफ वर्टिकल ॲम्प्लिफायर सिग्नलला ॲम्प्लिफाय करायचं. तो जो ॲम्प्लिफाईड सिग्नल जो इट इज अप्लाइड टू कॅथोड रे ट्यूब कुठे अप्लाय करतो आपण वर्टिकल डिप्लेटिंग प्लेटला जोडलंय इट इज कनेक्टेड टू द वर्टिकल डिप्लेटिंग प्लेट थ्रू डिले लाईन. आता डिले लाईन काय करतो डिले लाईन त्या सिग्नलला रिटार्ड करतो स्लो करतो. रिटार्ड करणं म्हणजे स्लो करणं. स्लो काय करतो कारण तो सिग्नल जो आहे वर्टिकल ॲम्प्लिफायरचा आउटपुट इट इज अ सॅम्पल्ड अँड फेड टू ट्रिगर सर्किट अँड टाइम बेस जनरेटर अँड हॉरिझॉन्टल ॲम्प्लिफायर. मग या सर्किटचं ऑपरेशन सुरू होऊन सिग्नल जनरेट होईपर्यंत जो काय टाइम लागेल तोपर्यंत या सिग्नलला आपल्याला स्लो करायचं आहे. कसं स्लो केलं तर आपण सरळ झिगझॅग ठेवलं म्हणजे घाटातला रस्ता कसा असतो झिगझॅग गाडी स्लो चालते बरोबर ना तसा हा सिग्नल तुमचा स्लो जातो लूप असल्यामुळे. आणि तो किती स्लो करतो आपण साधारणपणे 20 to 80 नॅनो सेकंद म्हणजे 80 नॅनो सेकंद पर्यंत तुमचा त्या हॉरिझॉन्टल सेक्शनचा सिग्नल जनरेट होऊन CROला आपल्या होणार आहे. म्हणजे ओव्हरऑल CROचा स्पीड किती आहे 20 नॅनो सेकंड टू 80 नॅनो सेकंड म्हणजे CRO डिस्प्ले करतो वेवफॉर्म. म्हणून म्हटलं इट इज अ बेसिकली व्हेरी फास्ट XY प्लॉटर. ती ही डिले लाईन मध्ये 2 टाईपच्या डिले लाईन असतात त्यातली ही जी दाखवली ही लंब पॅरामीटर हा असा तुमचा त्यात जोडलेला असतो म्हणजे सिग्नल इथून इथे यायचं आहे ही लाईन जर सरळ जोडली असते तो सरळ गेला असतो फास्ट. आता काय झालं इथून हा सिग्नल पुढे यायला हा असा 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 मूव्ह होतोय त्यामुळे टाइम नक्कीच वाढला. तो किती ॲडजस्ट केला आपण तर ते सर्किट ऑपरेट होईपर्यंत त्याला आपण रिटार्ड केलं स्लो केलं आपण सिग्नलला. पुढे ट्रिगर सर्किट काय करते हा जो इनपुट जो आहे जो आपण त्या ॲम्प्लिफायरचा आउटपुट विच इज अप्लाय टू द इनपुट टर्मिनल ऑफ डिप्लेटिंग सिस्टीम त्याचा एक सॅम्पल घेऊन तो ट्रिगर सर्किट एक ट्रिगर पल्स जनरेट करते अँड दॅट ट्रिगर पल्स इज अप्लाय टू टाइम बेस जनरेटर टू स्टार्ट इट स्वीप. थोडक्यात काय म्हणू टाइम बेस जनरेटरला स्टार्ट करायला स्टार्टर पाहिजे काहीतरी तो स्टार्टर म्हणजे काय आउटपुट ऑफ ट्रिगर सर्किट. मग त्या पल्सला हा टाइम बेस जनरेटर त्याचं जनरेशन सुरू करतो. आता हा टाइम बेस जनरेटर काय आहे इट इज बेसिकली अ सॉटूथ जनरेटर.
तो जो वेव्हफॉर्म जनरेट करतो, जो सिग्नल जनरेट करतो, तो सॉटूथ असते, त्याला सॉटूथ जनरेटर म्हणतात. इट इज नोन एज अ टाइम बेस्ड जनरेटर, इट इज नोन एज अ रॅम्प जनरेटर. टाइम बेस का म्हटलं, कारण त्या सिग्नलमुळे जो ब्लॉक आहे त्यामुळे जी सिग्नल जनरेट होते त्या सिग्नलमुळे हॉरिझॉन्टल मूव्ह होतो सिग्नल. हॉरिझॉन्टल काय आहे, टाइम ऍक्सिस आहे. त्या लाईनला म्हणतात बेस लाईन, म्हणून त्याला म्हणतात टाइम बेस्ड जनरेटर. अ सिग्नल जनरेटेड बाय द जनरेटर कॉजेस द इलेक्ट्रॉन टू मूव्ह अलॉंग द बेस लाईन ऑन विच वी आर गोइंग टू मेजर द टाइम. द जनरेटर इज नोन एज अ टाइम बेस्ड जनरेटर. त्याचा आउटपुट आपल्याला पुढे मिळणार आहे. आता जो टाइम बेस्ड जनरेटर जो आहे त्याचं आउटपुट फ्रिक्वेन्सी जी आहे ती आपण व्हेरी करतो टाइम पर डिव्हिजन नॉबने. म्हणजे हॉरिझॉन्टल स्प्रेड म्हणू आपण थोडक्यात. हॉरिझॉन्टल स्प्रेड ऑफ दॅट सॉटूथ जनरेटर, सॉटूथ वेव्हफॉर्म इज कंट्रोल्ड बाय द टाइम पर डिव्हिजन नॉब. कशी कंट्रोल होते आपण पुढच्या ब्लॉक्समध्ये बघणार आहोत. पुढचा जो ब्लॉक जो आहे दॅट इज हॉरिझॉन्टल ॲम्प्लिफायर. आता इथे पण ॲम्प्लिफायर वापरला, इथे पण ॲम्प्लिफायर वापरला. इथे ॲम्प्लिफायरची गरज काय, का हा सिग्नल इथून पुढे येईपर्यंत जेव्हा आपण प्रोसेस करतोय त्यामुळे ऑब्विसली त्याची स्ट्रेंथ कमी होणार आहे. तो कॉम्पोर्टमधून पास होणार आहे, मग त्याची स्ट्रेंथ कमी होईल. सो वन्स अगेन वी रिक्वायर ॲम्प्लिफिकेशन अँड फॉर दॅट पर्पज द हॉरिझॉन्टल ॲम्प्लिफायर इज यूज. हा नुसता ॲम्प्लिफायर नाही, याच्यामध्ये फेज स्प्लिटर आहे. आपण जो सिग्नल जनरेट केला आहे सॉटूथ सिग्नल, हा फक्त पॉझिटिव्ह गोईंग असतो. त्याला दोन पार्टमध्ये तो स्प्लिट करतो, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह गोईंग. त्यासाठी याच्यामध्ये स्प्लिटर असतो. त्या दोन वेव्हफॉर्म ज्या जनरेट होतात, अप्पर गोईंग अँड निगेटिव्ह गोईंग, बोथ दिस वेव्हफॉर्म्स आर अप्लाइड टू द राईट हँड साइड डिप्लेटिंग प्लेट्स अँड लेफ्ट हँड साइड डिप्लेटिंग प्लेट्स ऑफ CRT. त्याला रिस्पेक्टिव्हली आपण जोडलेलं असतं. पुढचा ब्लॉक आहे आपला CRT. CRT काय आहे, इट इज अ मेन पार्ट ऑफ CRO. सो इट इज नोन एज अ हार्ट ऑफ CRO. मेन आहे, कारण CRT बंद पडली तर आपल्याला डिस्प्लेच नाही होणार, रिडिंग्स घेता येणार नाही. सो इट इज अ हार्ट ऑफ CRO. आणि CRT काय आहे, इट प्रोव्हाइड द प्लेंटी ऑफ इलेक्ट्रॉन विच कॉजेस टू मूव्ह टुवर्ड द CRT स्क्रीन अँड डिफ्लेक्टेड ऑन इट जर्नी ॲज पर द अप्लाइड सिग्नल. सिग्नल जो अप्लाय केला त्याप्रमाणे ती काय होणार आहे, मूव्ह होणार आहे अपवर्ड डाऊनवर्ड किंवा लेफ्ट अँड राईट डिरेक्शनने, अँड कॉजेस टू डिस्प्ले द वेव्हफॉर्म ऑन द CRT स्क्रीन. त्यानंतर पुढचा जो ब्लॉक आहे तो तुमचा आहे पॉवर सप्लाय. त्यात दोन सेक्शन्स आहेत, HT अँड LT. HT मीन्स हाय टेन्शन, हाय व्होल्टेज मोर दॅन 2000 वोल्ट इज अप्लाय टू कॅथोड रे ट्यूब, त्याला अप्लाय करतो आपण. अँड लो टेन्शन जे आहे अप्रॉक्सिमेटली 50 वोल्ट, 50 वोल्ट, ते बाकी सगळे कॉम्पोनंट जे आहेत त्याला आपल्याला सर्किटला ऑपरेशनसाठी सप्लाय द्यायचा आहे, बायसिंग पोटेन्शियल दॅट इज प्रोव्हाइडेड बाय लो टेन्शन पॉवर सप्लाय. शेवटचा ब्लॉक राहिला आपला ब्लँकिंग सर्किट. आता ब्लँकिंग सर्किट काय करतो, तर CRT वरतीचं इलेक्ट्रॉन बीम मूव्ह होते. कॅपॅसिटर जो आपण जोडला, म्हणजे तुमची सॉटूथ वेव्ह जी आली, पॉझिटिव्ह गोईंग निगेटिव्ह गोईंग, राईज अँड फॉल, त्या निगेटिव्ह पार्टमध्ये वेव्हफॉर्म परत पाठी येते. इलेक्ट्रॉन तुमचे पुढे जातात, परत ते पाठी येतात. इलेक्ट्रॉन जर परत रिटर्न आले तर काय मिळणार, आपल्याला काहीच दिसणार नाही, कारण डिस्प्लेच नाही होणार. मग त्या निगेटिव्ह पार्ट जो असतो, रिट्रेस म्हणतात त्याला, त्या रिट्रेस पार्टमध्ये ब्लँकिंग सर्किट प्रोव्हाइड द हाय निगेटिव्ह पोटेन्शियल टू द कंट्रोल ग्रीड ऑफ CRT. आणि तो निगेटिव्ह पिरियड जो असला तो ब्लँक करतो, म्हणून त्याला म्हणतात ब्लँकिंग सर्किट. दिस अ ब्लॉक डायग्राम ऑफ CRO. युट्यूबवरती दिलेलं आहे, तुम्ही पाहिलेलं असेल, ऐकलं असेल, समजून मी चालतोय. नसेल ऐकलं तर घरी गेल्यानंतर मुद्दाम लावा आणि बघा, हे कळेल, क्लिअर होईल काय आहे ते. पुढे आता मेन यातला ब्लॉक आहे तो तुमचा CRT, कॅथोड रे ट्यूब. कॅथोड रे ट्यूब काय आहे, इट इज बेसिकली हार्ट ऑफ पॉवर सप्लाय विच गिव्स अ व्हिज्युअल डिस्प्ले, व्हिज्युअल इंडिकेशन ऑफ इनपुट सिग्नल. याचं प्रिन्सिपल काय आहे, तर इट प्रोव्हाइड द प्लेंटी ऑफ इलेक्ट्रॉन विच मूव्ह विथ अ हाय स्पीड टुवर्ड द CRT स्क्रीन and it get deflected on its journey as per a input signal applied to the deflecting systems. CRT चे आपण 4 पार्ट्स केलेत. पहिला पार्ट इलेक्ट्रॉन गन असेंब्ली, सेकंड डिप्लेटिंग सिस्टीम, थर्ड स्क्रीन आणि फोर्थ ग्लास इन्व्हलप. इलेक्ट्रॉन गन मध्ये काय काय आलं, हीटर इथे दाखवलं आपण, हीटर आहे हा, म्हणजे ज्याला फिलामेंट म्हटलंय, तो हीटर आहे. तो काय करतो, या कॅथोडला गरम करतो. सो हीटर, ऍक्च्युली हीटरची गरज नाही मेन्शन करायची. तर मेन आहे तुमचा कॅथोड, कंट्रोल ग्रीड अँड सेट्स ऑफ ऍक्सिलेटिंग एनोड. पहिला आहे तुमचा कॅथोड. कॅथोड काय आहे, इट इज अ सिलेंडर ऑफ निकेल विथ अ कोटिंग ऑफ बेरियम ऑक्साइड्स. निकेलचं का वापरलं, कारण निकेल काय करतो, इट प्रोव्हाइड द मोर नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स, इट इमिट्स म्हणू आपण. त्याच्यावरती आपण बेरियम ऑक्साइडचं कोटिंग दिलंय. ते का, अजून नंबर वाढवायचा आपल्याला इलेक्ट्रॉन्स, आपल्याला खूप इलेक्ट्रॉन्स हवेत, हाय स्पीडने फ्लो व्हायला पाहिजे. आणि ते जे इलेक्ट्रॉन जे कोटिंग जी अप्लाय केली,
ही फक्त समोरच्या भागाला केलेली असते, पूर्ण तो सिलेंडर कव्हर नाही करत. पूर्ण सिलेंडर जर काय आपण कव्हर केलं बेरियम ऑक्साईडने तर सगळे इलेक्ट्रॉन्स फ्लो होतील बाजूने आणि आपल्याला शार्प पॉईंट नाही मिळणार. म्हणून इफेक्टिव्ह एरिया जो असतो हा मिनिमम केलेला असतो, त्यावरती कोटिंग केलेलं असतं. कॅथोडमध्ये इलेक्ट्रॉन इमिट केल्यानंतर पुढचा जो पार्ट आहे कंट्रोल ग्रीड. इट इज अ कंट्रोल, इट इज गोइंग टू कंट्रोल. काय कंट्रोल करणार, ते इलेक्ट्रॉन जे इमिट होत आहेत त्याला तो कंट्रोल करतो. इट कंट्रोल द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स विच आर मुव्हिंग टुवर्ड द सीआरटी स्क्रीन. आणि तो काय सिलेंड्रिकल असतो, त्याला मध्ये ओपनिंग असतं. आपल्या कॅमेरा लोकांचं ओपनिंग असतं, आपण कमी जास्त करता येतं लेन्स, त्याप्रमाणे ते ओपनिंग कमी जास्त करता येतं इलेक्ट्रिकली आणि त्याप्रमाणे इलेक्ट्रॉन्स किती पास करायचे ते आपल्याला डिसाईड करता येतं. दॅट इज फंक्शन ऑफ कंट्रोल ग्रीड. त्यानंतर पुढे आहेत तुमचे ॲनोड्स. त्यातला पहिला आहे तो प्री ॲक्सिलरेटिंग. प्री म्हणजे पहिला. तो काय करतो, त्या इलेक्ट्रॉनला हाय स्पीड अप्लाय करतो. कारण स्पीड जर कमी असेल तर इलेक्ट्रॉन्समध्ये काय इन दॅट इलेक्ट्रॉन रे जो आपण म्हणतोय इलेक्ट्रॉनची मूव्ह होत आहेत त्यामध्ये देर आर प्लेंटी ऑफ इलेक्ट्रॉन. इच इलेक्ट्रॉन्स कॅरीज द निगेटिव्ह चार्ज, सो देर इज अ फोर्स ऑफ रिपल्शन. एकमेकांना रिपेल करतील, ते स्कॅटर्ड होतील. ते होऊ नये म्हणून आपल्याला मॅक्झिमम स्पीड द्यायचं आहे. जेवढा स्पीड जास्त तेवढं काय होतं, गाडीचं बॅलन्स होतं. स्लो सायकल चालली की आपला बॅलन्स जातो, गाडी स्लो असली तर बॅलन्स जातो. फास्ट असेल तर बॅलन्स शक्यतो जात नाही, बरोबर ना. इथे पण सेम प्रिन्सिपल आहे. हा ॲक्सिलरेशन द्यायचं आहे, त्यासाठी काय केलं आपण, ॲक्सिलरेटिंग ॲनोड वापरलेत. पहिला आहे तो प्री ॲक्सिलरेटिंग. सेकंड आहे फोकसिंग ॲनोड. तो काय करतो, इट इज यूज फॉर द फोकसिंग ऑफ इलेक्ट्रॉन. इलेक्ट्रॉन बीमला तो एकत्र आणतो अँड ट्राय टू गिव्ह अ शार्प पिन पॉईंट फोकस ऑन द सीआरटी स्क्रीन. त्याच्या पुढे आहे तुमचा ॲक्सिलरेटिंग ॲनोड. तो काय करतो, इट प्रोव्हाइड द लास्ट ॲक्सिलरेशन. शेवटचा स्पीड जो काय द्यायचा, मॅक्झिमम जो बूस्ट करायचा आहे. एक्झाम्पल आपण जेव्हा रॉकेट लॉन्च करतो तर शेवटचा रॉकेट जो असेल त्याला आपण जो सॅटेलाइटला देतो तो त्याला मॅक्झिमम बूस्ट अप्लाय करतो. मग ती मॅक्झिमम बूस्ट त्याने द्यायची आपल्याला, कारण परत त्याला आपल्याला बूस्ट करता येत नाही, स्पीड वाढवता येत नाही. तसं इथे पण तो प्री ॲक्सिलरेटिंग ॲनोड शेवटचा ॲनोडचा वापरला. दॅट गिव्स अ फायनल एनर्जी, फायनल स्पीड, आणि तो तुमचा शेवटचा ॲक्सिलरेटिंग ॲनोड. इलेक्ट्रॉन तिथून मूव्ह झाले, पुढे काय आहेत, पुढे देर आर सेट्स ऑफ डिप्लेटिंग प्लेट्स. दोन सेट्स आहेत. एक आहे तुमचं हॉरिझॉन्टल डिप्लेटिंग प्लेट्स विच आर केप्ट व्हर्टिकली. हॉरिझॉन्टल डिप्लेटिंग या अशा व्हर्टिकली आहेत. इलेक्ट्रॉन बीम जेव्हा पास होईल तेव्हा अशी डिप्लेक्ट होईल, कारण त्या हॉरिझॉन्टल आहेत, सॉरी त्या व्हर्टिकली आहेत, विच कॉजेस इलेक्ट्रॉन टू मूव्ह अलॉंग द एक्स ॲक्सिस. म्हणून त्याला म्हटलं आपण व्हर्टिकल प्लेट्स ऑर हॉरिझॉन्टल डिप्लेटिंग प्लेट्स. आणि दुसरं आहे तुमच्या हॉरिझॉन्टल प्लेट, हॉरिझॉन्टल माउंट केल्यात, इलेक्ट्रॉन बीम पास होईल ती vertical deflect होईल. So there are two sets of plate, vertical deflecting plates which are horizontal plates, and second set is horizontal deflecting plates which are vertical plates. त्यानंतर पुढचा आहे तुमचं ग्लास इन्व्हलप. पुढचं आहे तुमचं स्क्रीन काय आहे, तर तो जो ग्लास इन्व्हलपचं इन्नर फेस जे आहे ज्याच्यावरती आपण फ्लोरोसंट मटेरियलचं कोटिंग केलंय, दॅट इज अ स्क्रीन. त्याचं फंक्शन काय आहे, when the electron with a high velocity strikes on the screen, we are getting a luminous spot on the opposite side. Luminous म्हणजे लाईटचा स्पॉट. लाईटचा स्पॉट तिथे आपल्याला पलीकडे मिळतो. म्हणजे ते काय होतं, कायनेटिक एनर्जी जी असते इलेक्ट्रॉनची तिला तो काय करतो, कन्वर्ट करतो पोटेन्शियल लाईट एनर्जीमध्ये, आणि आपल्याला पलीकडे लाईटचा स्पॉट मिळतो. म्हणजे जशी तुमची इलेक्ट्रॉन बीम मूव्ह होईल त्याप्रमाणे आपल्याला त्याप्रमाणे यावरती डिस्प्ले मिळणार आहे. दॅट इज अ फंक्शन ऑफ स्क्रीन. अँड शेवटचं फंक्शन आहे तुमचं ग्लास इन्व्हलप. होल दिस असेंब्ली मग इलेक्ट्रॉन गन, डिफ्लेटिंग सिस्टीम, स्क्रीन ही काय करतो आपण, इव्हॅक्युएटेड फनल सेप ग्लास ट्यूब मध्ये सील केलेली असते. इव्हॅक्युएट म्हणजे तिथे आपण एअर काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण ती ग्लास ट्यूब मध्ये आपण ही सगळी असेंब्ली फिट करतो आणि त्याच्या बॅक साईडला पिन जोडलेल्या असतात फॉर द इलेक्ट्रिकल कनेक्शन्स. दॅट इज कॅथोड रे ट्यूब, CRT, त्याला आपण म्हटलं CRT. आता पुढे आपल्याला बघायची आहे ती फोकसिंग सिस्टीम्स. तर फोकसिंग सिस्टीमचं फंक्शन काय, इट इज यूज टू गेट अ शार्प पिन पॉइंट फोकस ॲट द ऑन द CRT स्क्रीन. त्यासाठी आपण फोकसिंग सिस्टीम वापरतो. का वापरली, तर मग अशीच म्हटलंय, इन दॅट इलेक्ट्रॉन बीम देअर आर प्लेंटी ऑफ इलेक्ट्रॉन्स अँड देर इज अ टेंडेन्सी टू रिपेल. एकमेकांना ते बाजूला फेकतील, ते फेकू नये, एकमेकांना त्यांनी बाइंडिंग करून राहावं, इन बाइंडेड फॉर्म मध्ये राहावं. म्हणून काय केलं आपण, वी रिक्वायर एक्स्ट्रा एनर्जी. ती कुठली आली, दॅट इज प्रोव्हाइडेड बाय द फोकसिंग सिस्टीम. फोकसिंग सिस्टीम दोन प्रकारचे आहेत, एक इलेक्ट्रोस्टॅटिक फोकसिंग सिस्टीम आणि एक दुसरी असते ती मॅग्नेटोस्टॅटिक फोकसिंग सिस्टीम. आता याच्यामध्ये काय केलंय,
3 पार्ट्स आपल्याला स्टडी करायचे. याच्यामध्ये 2 लेन्स असतात. दॅट इज नोन एज अ ट्रू इलेक्ट्रॉनिक लेन्स. लेन्सचं फंक्शन काय? आपण लेन्स कुठे वापरतो? आपण लेन्स वापरतो लाईटला फोकस करायला. तसं इथे इलेक्ट्रॉन बीमला फोकस करायला 2 लेन्स आहेत. 2 लेन्स वापरतात. सगळ्यात पहिलं कंट्रोल जे आहे फोकसिंग, सगळ्यात पहिलं ते कुठून केलं जातं? कॅथोडने केलं जातं. ते कसं काय? बघा, अशी म्हटलं आपण त्याला कोटिंग केलंय बेरियम ऑक्साईडचं. तो समजा हा तुमचा समजा कॅथोड आहे. हा, इथून किती इलेक्ट्रॉन इमिट होतात, तर मी काय करेन, हा समोरचा एवढाच भाग फक्त कोट करेन. म्हणजे एवढाच भाग काय आपला इफेक्टिव्ह आला, बाकीचा नाहीये. मग इथूनच इलेक्ट्रॉन बाहेर पडते, पूर्ण नाही पण. काय झालं, हा पॉइंट तुमचा इथे शार्प झालं. त्याच्यानंतर पुढे आहे कंट्रोल ग्रीड. कंट्रोल ग्रीडने काय करतो आपण? इट इज यूज टू कंट्रोल द नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स मूव्ह थ्रू दॅट कंट्रोल ग्रीड. त्याने ऍक्च्युअली आपण इंटेन्सिटी कमी करतो. इलेक्ट्रॉन्स कमी केले की इंटेन्सिटी कमी होते. पण जेव्हा इंटेन्सिटी कमी होते तेव्हा ऑब्विसली ते फोकसिंग पण होतं. जेवढा तुम्ही काय करतो आपण लेन्स जवळ करू, लेन्स मोठी झाली की फ्लो मोठा आला. लेन्स जवळ घेतली आपण तर तुमचा फ्लो म्हणजे लाईट जी फोकस आहे ती कमी होणार आहे, शार्प होणार ना. जर ती पडतं ते शार्प, आपण जेव्हा बघा फोकसिंग करतो शार्पनेस करतो आपण. सेम इथे पण तेच आहे. कंट्रोल ग्रीडने आपण त्याला शार्प केलं. तिथून इलेक्ट्रॉन पुढे पास झाले. 2 लेन्स वापरले आपण. त्या 2 लेन्सने इलेक्ट्रॉन बीमला तो शार्प करतो. ते शार्प करताना शेवटचा एनोड जो असतो त्याचं पोटेन्शियल पहिल्या एनोडच्या 5 टाइम्स असतं. पहिला पुढे तुमचं मेन्शन केलं असेल 5 टाइम्स दॅट ऑफ, हे बघा 5:1. आणि जेवढं जास्त व्होल्टेज देऊ तेवढे इलेक्ट्रॉन जास्त जवळ येणार आहेत. स्प्रेड नाही होणार, कारण हाय स्पीड नाही आहे. म्हटलं आपण सायकल चालवताना जेवढा स्पीड कमी तेवढा बॅलन्सिंग जाणार, जेवढा स्पीड जास्त थोडं आपण हात सोडून सायकल चालवायची असेल तर स्पीड जास्त असेल तर बॅलन्स होतो. स्पीड कमी चालवता येईल का? आपलं बॅलन्स जाणार आहे. सेम इथे आपण हाय स्पीड अप्लाय करतो सो दॅट इट गेट अ मॅक्झिमम फोकसिंग. हे सगळं होत असताना इलेक्ट्रॉन जे इमिट होतात दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. ते किती प्रकारचे आहेत? 3 प्रकारचे आहेत. एक्सियल, पॅराएक्सियल, नॉन पॅराएक्सियल. एक्सियल म्हणजे काय? तर इथे जी फिगर जी दिसते या फिगर मध्ये इथून इलेक्ट्रॉन जो मूव्ह झाला, म्हणजे आपण इथे एक्झाम्पल घेतलं, ही समजा तुमचा कॅथोड आहे, इथून इलेक्ट्रॉन तुमचा मूव्ह झाला, हा स्ट्रेट गेला, ऍक्सिस ड्रॉप केला, तर त्याला म्हणणार आपण एक्सियल इलेक्ट्रॉन्स. त्याच्यावरती आपल्याला फोकसिंग सिस्टीमचा इफेक्ट करण्याची गरजच नाही, तो स्ट्रेट चालला. दुसरे पॅराएक्सियल, साईडनी बाहेर येते. ते काय झाले? ते कॅथोडला इमिट होताना विथ अ स्मॉल अँगल इमिट, म्हणजे सरळ नाही, थोडे असे क्रॉस गेले, पॅराएक्सियल. त्या इलेक्ट्रॉन्स वरती फोकसिंग सिस्टीमचा इफेक्ट होतो. कारण हे बघा, हा इलेक्ट्रॉन, मी आपण एक्झाम्पल दाखवूया, हा इलेक्ट्रॉन असा पुढे मूव्ह झाला. हा तुमचा इथे फोकसिंग एनोड आहे. हा फोकसिंग एनोड आहे. इलेक्ट्रॉन स्ट्रेट जातोय, काहीच इफेक्ट नाही होत आहे. इलेक्ट्रॉन इमिट झाला विथ स्मॉल अँगल, तो इकडे आला. आता हा फोकसिंग एनोडचा वरती जो काय फोर्स आहे, इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स जो काय असेल, जो काय इलेक्ट्रिक सप्लाय अप्लाय केला, त्यामुळे इलेक्ट्रॉन बीम जेव्हा जवळ जाईल ती परत डिफ्लेक्ट झाली आणि ती कुठे आली? त्या फोकसिंग एनोड मधून ती शेवटच्या एक्साइटिंग एनोड मधून जो बाहेर पडेल ती स्ट्रेट गेली. तिसरे इलेक्ट्रॉन्स कुठले आले? नॉन पॅराक्सियल. ते इमिट होताना लॉंग अँगलने गेले, ते कुठे पडले? ते त्या सिस्टीम मध्ये येतच नाही, ते बाहेर गेले. बाहेर कुठे गेले? तर फोकसिंग एनोडच्या बाहेरच्या बाजूला ग्लासचं इन्व्हलप आहे, त्या ग्लासच्या इन्व्हलप वरती ते स्ट्राईक झाले. आणि ग्लासचे इन्व्हलप जो असतो त्याच्यावरती या इथे अक्वाटिक मटेरियलचं कोटिंग असतं, जे काही सांगायचं राहून गेलं. इथे अक्वाटिक मटेरियलचं कोटिंग आहे. इनर वॉल ऑफ सीआरटी इज कोटेड विथ अ कंडक्टिंग मटेरियल ऑफ कार्बन. तो त्या इलेक्ट्रॉन जे इमिट्स होतात, रिपेल होतात, आणि जे लार्ज अँगल इमिट होतात त्यांना तो कनेक्ट करतो आणि ते जोडतात या एनोडला. आणि ते इलेक्ट्रॉन त्या एनोड कडून परत त्या जर्नीकडे मूव्ह होतो. कुठली जर्नी? टुवर्ड द सीआरटी स्क्रीन. 3 टाइप्स इलेक्ट्रॉन्स. एक्सियल इलेक्ट्रॉन स्ट्रेट गेले विदाउट एनी इफेक्ट. Paraxial, a small change is there, small effect is applied on that paraxial electrons, and non-paraxial screen वरती स्ट्राइक झाले, वॉल वरती स्ट्राइक झाले. सो दॅट इज इलेक्ट्रोस्टॅटिक फोकसिंग सिस्टीम. एक्झाम मध्ये नाही चान्सेस कमी आहे, पडलेला आहे, पण आता तुमचा सिलेबस जरा कमी केल्यामुळे चान्सेस कमी आहे, पेपर सोपा येणार आहे. पुढे सेकंड टाइप मॅग्नेटोस्टॅटिक फोकसिंग सिस्टीम. आता याच्यामध्ये काय केलं आपण? याच्यामध्ये आपण मॅग्नेट वापरले आणि मोस्टली अ परमनंट मॅग्नेट इज युज्ड. दोन्ही वापरतो, परमनंट किंवा कॉईल. परमनंट मॅग्नेटचा ऍडव्हान्टेज काय आहे? त्याचं फोकसिंग आपल्याला व्हेरी करता येत नाही. मॅन्युफॅक्चररने एकदा ऍडजस्ट करून दिलं की ते फिक्स.
आता याच्यात काय केलेलं आहे, तो जो मॅग्नेट वापरला आपण, मॅग्नेटिक कॉईल वापरलं, फोकस सिस्टीम वापरला, त्याची जी काय मॅग्नेटिक फील्ड असेल, दॅट मॅग्नेटिक फील्ड इज पॅरलल टू द ऍक्सिस ऑफ इलेक्ट्रॉन बीम. म्हणजे हा समजा तुमचा फोकसिंग मॅग्नेट आहे, तिथे फोकसिंग एनोड आहे, इलेक्ट्रॉन बीम त्यातून पास होते, सरळ जाते. ह्या ऍक्सिस ज्या आहेत, मॅग्नेटिक फ्लक्स जे आहेत त्या काय आहेत, त्याला बरोबर पॅरलच आहेत. त्यामुळे जे इलेक्ट्रॉन सरळ मूव्ह होत आहेत त्यावरती इफेक्ट काहीच होणार नाही. जे स्मॉल अँगलने इफेक्ट मूव्ह होत आहेत ते जसे त्या मॅग्नेटच्या जवळ जातील तसं मॅग्नेट त्याला काय करेल, परत त्याला रिटर्न बॅक करेल टुवर्ड द जर्नी. आणि जे बाहेर गेले स्क्रीन म्हणजे तुमच्या मॅग्नेटिक फील्डच्या, ते वॉलवरती स्ट्राईक झाले. सो दॅट इज मॅग्नेटोस्टॅटिक फोकसिंग सिस्टीम इन विच द मॅग्नेटिक फील्ड इज यूज अँड देर आर टू टाइप्स ऑफ मॅग्नेटिक फील्ड. एक परमनंट मॅग्नेट वापरला आपण, ज्याला फोकसिंग करता येणार नाही, ती फिक्स असणार. आणि सेकंड आपण कॉईल वापरली, कॉईलचा करंट आपण व्हेरी केला की मॅग्नेटिक फील्ड व्हेरी होईल, आणि ऍज पर दॅट मॅग्नेटिक फील्ड द फोकसिंग ऑल्सो गेट व्हेरी. दॅट इज अ मॅग्नेटोस्टॅटिक फोकसिंग सिस्टीम. पुढे पुढचा पार्ट जो बघायचा आहे तो डिफ्लेक्टिंग सिस्टीम. त्या पण दोन टाईपचे आहेत, एक इलेक्ट्रोस्टॅटिक डिफ्लेक्टिंग सिस्टीम आणि एक मॅग्नेटोस्टॅटिक. इलेक्ट्रोस्टॅटिक मध्ये काय केलं आपण, द टू सेट्स ऑफ डिप्लेटिंग प्लेट्स आर यूज. दोन सेट कुठल्या, एक हॉरिझॉन्टल डिप्लेटिंग प्लेट्स आणि एक वर्टिकल डिप्लेटिंग प्लेट्स. मग अशी बघितलं आपण, हॉरिझॉन्टल डिप्लेटिंग प्लेट known as the vertical plates causes electron to move along the x-axis. Vertical deflating plates causes electron to move along the y-axis. That is the two types of deflating systems. त्यानंतर पुढची डिफ्लेटिंग सिस्टीम जी आहे दॅट इज नोन एज मॅग्नेटोस्टॅटिक डिफ्लेटिंग सिस्टीम. त्याच्यात काय केलं आपण, दोन कॉईल वापरले. कुठल्या कॉईल वापरल्यात, तर इन दिस केस कॉईल इज यूज, मॅग्नेट परमनंट मॅग्नेट नाहीये, कारण तुम्हाला ती मुवमेंट मिळायला पाहिजे ना. तुम्ही जो काय सिग्नल अप्लाय करू आपण त्या कॉईलला, ऍज पर द इनपुट सिग्नल कॉईल गेट मॅग्नेटाइज, द स्ट्रेंथ ऑफ द मॅग्नेट गेट व्हेरी, आणि जशी स्ट्रेंथ व्हेरी होईल तर डिफ्लेक्शन व्हेरी होईल. फक्त याच्यामध्ये मेन प्रिन्सिपल काय आहे, इन दिस केस द मॅग्नेटिक फ्लक्स लाईन्स आर परपेंडिक्युलर टू द ऍक्सिस ऑफ इलेक्ट्रॉन बीम. फोकसिंग सिस्टीम मध्ये द ऍक्सिस ऑफ मॅग्नेटिक फील्ड इज पॅरलल टू द ऍक्सिस ऑफ इलेक्ट्रॉन बीम. पॅरलल होती, स्ट्रेट जात आहे त्याला इफेक्ट करायचं नाहीये. आता तुमचा इलेक्ट्रॉन कसाही मूव्ह होऊ, त्याला आपल्याला डिफ्लेक्ट करायचं, त्यावरती आपल्याला फोर्स एक्झर्ट करायचा आहे. अँड फॉर दॅट पर्पज द मॅग्नेटिक फील्ड, द फ्लक्स लाईन्स आर नाऊ परपेंडिक्युलर टू द ऍक्सिस ऑफ इलेक्ट्रॉन बीम. मग त्या फील्ड प्रमाणे इलेक्ट्रॉन बीम तुमची व्हेरी होईल, अप डाऊन किंवा लेफ्ट अँड राईट. दॅट इज द मेन डिफरन्स बिटवीन फोकसिंग अँड डिफ्लेक्टिंग सिस्टीम. दोन डिफरन्स लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे आपल्याला स्टडी करायचा तो टाइम बेस्ड जनरेटर. एक्झाम मध्ये येऊ शकतो क्वेश्चन. आता टाइम बेस्ड जनरेटर जो आहे याला म्हटलं आपण सॉटूथ जनरेटर. सॉटूथ का म्हटलंय, कारण त्याचा जो नेचर जो आला वेव्हफॉर्मचा, इट इज सिमिलर टू द सॉटूथ, त्याला म्हटलं आपण सॉटूथ. त्याच्यामध्ये काय आहे, हा जो पार्ट जो आहे, जो सिग्नल व्हेरी होत गेला, राईज झाला, त्याला म्हटलं आपण ट्रेस, और इट इज नोन एज अ रॅम्प. व्होल्टेज कमी झाला, हाय वरून लो ला, म्हटलं आपण रिट्रेस, और इट इज नोन एज अ फ्लायबॅक. व्होल्टेज जे आहे सिग्नल हाय टू लो ला आलं. ट्रेस पार्ट मध्ये इलेक्ट्रॉन बीम तुमचा लेफ्ट टू राईट मूव्ह होतो. लक्षात घ्या, ट्रेस मध्ये इलेक्ट्रॉन लेफ्ट टू राईट, रिट्रेस मध्ये इलेक्ट्रॉन राईट टू लेफ्ट येतो. म्हणजे बीम तुमची लेफ्ट टू राईट मूव्ह झाली, नंतर ती परत राईट टू लेफ्ट होणार. जर ती राईट टू लेफ्ट मूव्ह झाली तर काय मिळणार, झिरो, ब्लँक होणार. म्हणून तो रिट्रेस पार्ट जो आहे किंवा तो फ्लायबॅक पार्ट जो आहे, विदिन दॅट टाइम पिरियड, त्या फ्लायबॅक पिरियडला आपल्याला ब्लँक करायचं आहे. अँड फॉर दॅट पर्पज दॅट ब्लँकिंग सर्किट इज यूज, ते वापरलंय आपण. आता हे टाइम बेस्ड जनरेटर कसं जनरेट केलं आपण, तर त्यासाठी आपण सर्किट वापरले, ते तुमचं आहे युजेटी ॲज अ सॉटूथ ऑसिलेटर. मी हा तुमचा युजेटी वापरलाय, तो वापरून आपण सॉटूथ जनरेटर तयार केले. कसं वर्किंग आहे याच्यामध्ये, तर हा जो युजेटी जो वापरला आपण, त्याला दोन बेस असतात, बेस 2, बेस 1 आणि इमिटर. जेव्हा इमिटरचं व्होल्टेज, जसं डायोडचा तुमचा नी पोटेन्शियल असतो, जोपर्यंत डायोडच्या नी पोटेन्शियलला आपण ओव्हरकम करत नाही, पण डायोड तुमचा कंडक्ट नाही होत. बरोबर ना, 0.7 आपल्या होई पण डायोड कडून करंट फ्लो होत नाही. 0.7 आपल्याकडे डायोड कंडक्ट होतो. तसं या युजेटी मध्ये एक पोटेन्शियल असतं, त्याचं नाव आहे इंट्रिन्सिक स्टँड ऑफ पोटेन्शियल. आता हा जो इंट्रिन्सिक स्टँड ऑफ पोटेन्शियल जो आहे हा किती असतो, इट इज गिवन बाय 0.65 इंटू VBB. 0.65 त्याचा रेशो आहे, व्हॅल्यू आहे, काढलेली आहे. ती कशी काढली, तो 11 मधला पार्ट आहे, आपल्या चॅनलवरती तो अपलोड केलेला आहे. 11वीचं लेक्चर्स बघा, तुम्हाला कळेल.
मुद्दाम 11वीच्या इलेक्ट्रॉनिक्स सेमीकंडक्टर कॉम्पोनंट्सला तुम्हाला मिळेल तो युजेटी. तर तो युजेटीचं इंटरनल पोटेन्शियल आहे किती आहे 0.65 इंटू बीबी. 0.65 का घेतला आपण, ती व्हॅल्यू ऍक्च्युली आहे 0.5 टू 0.8, पण मोस्टली 0.65 घेतली जाते, कन्सिडर करतो आपण. अप्लाइड व्होल्टेज मोस्टली आपण 10 वोल्ट दिले असं आपण इमॅजिन करू. त्यामुळे तो इंट्रिन्सिक स्टँडर्ड पोटेन्शियल जो आहे तो किती आहे, तो 6.5 वोल्ट आहे. 10 वोल्ट आपण अप्लाय केले, त्याचा व्होल्टेज इंटरनल 0.65 मुळे 6.5 वोल्ट झाला रेशोमुळे. मग आता वर्किंग कसं आहे याचं, सप्लाय ऑन करू जेव्हा आपण, तेव्हा हा जो कॅपॅसिटर जो आपण इमिटरला जोडलाय तो डिस्चार्ज मोडला आहे, त्याचा व्होल्टेज 0 आहे. ते अप्लाय केलं आपण इमिटरला. जेव्हा इमिटरचं व्होल्टेज त्या इंट्रिन्सिक स्टँडर्ड व्होल्टेजला क्रॉस करेल तेव्हा युजिटी कंडक्ट होतो, तोपर्यंत तो ऑफ राहतो. मग आता काय झालं, आता युजिटी तुमचा ऑफ कंडिशनला इनिशियलला, कारण हे व्होल्टेज 0 आहे. कॅपॅसिटर काय होईल, कॅपॅसिटर स्टार्ट चार्जिंग टुवर्ड द प्लस व्हीसी. हा कॅपॅसिटर तुमचा चार्ज होतोय, चार्ज होत गेला. जेव्हा हा कॅपॅसिटर तुमचा 6.5 वोल्टला क्रॉस करेल कॅपॅसिटरचं व्होल्टेज, त्यावेळेला युजिटी काय झाला तुमचा ऑन झाला. ऑन झाल्यावर कॅपॅसिटर काय झाला, स्टार्ट डिस्चार्जिंग, कॅपॅसिटर डिस्चार्ज झाला. कॅपॅसिटर डिस्चार्ज नंतर कॅपॅसिटरचं व्होल्टेज परत ते 0 वोल्टला येईल किंवा मिनिममला येईल. तेव्हा परत युजिटी ऑफ कंडिशनला गेला, परत कॅपॅसिटरला चार्ज केलं, परत तो पीकला चार्ज होईल, परत युजिटी ऑन होईल, परत डिस्चार्ज, आणि ही प्रोसेस चालू राहील. आणि जो रिझल्टंट पॅटर्न जो येईल तो हा तुमचा असा येईल. त्याला म्हटलं आपण सॉटूथ वेवफॉर्म. आणि बिकॉज ऑफ दिस वेवफॉर्म इलेक्ट्रॉन बीम कॉजेस टू मूव्ह अलॉंग द एक्स ॲक्सिस. दॅट इज टाइम बेस्ड जनरेटर, और दॅट इज सॉटूथ जनरेटर, और दॅट इज रॅम्प जनरेटर. रॅम्प का म्हटलं, इथे आपण त्याला नाव दिलंय रॅम्प. ते म्हटलं बघा रॅम्प वेवफॉर्म सॉटूथ सारखी, त्याला सॉटूथ म्हणतात. टाइम बेस का म्हटलं, मग आपण बघितलं टाइम बेस का म्हटलं. आता पुढे सीआरओचे फ्रंट पॅनल कंट्रोल्स आहेत. तुम्हाला एक्झाम मध्ये कंट्रोल्स विचारणार आहेत. एक 3 ते 4 कंट्रोल विचारतात, 3 मार्क 100% विचारतात. पहिला इंटेन्सिटी काय आहे, इट इज यूज टू कंट्रोल द ब्राईटनेस ऑफ इलेक्ट्रॉन बीम बाय कंट्रोलिंग द निगेटिव्ह पोटेन्शियल अप्लाय टू कंट्रोल इट. पूर्ण लिहायचं, निगेटिव्ह पोटेन्शियल अप्लाय केल्यानंतर कंट्रोल होतं. तुम्ही नुसतं जर ब्राईटनेस म्हटलं तर एक्झाम मधला अर्धा मार्क जाणार पूर्ण. फोकस कंट्रोल, इट इज यूज टू ऍडजस्ट द शार्पनेस ऑफ इलेक्ट्रॉन बीम by controlling the positive potential applied to focusing anode. Next, volt per division, it is used to adjust the height of vertical division by controlling the gain of the vertical amplifier. या पुढे आहे इंटरनल एक्सटर्नल. जेव्हा आपण फक्त वाय इनपुट अप्लाय करतो, सिंगल इनपुट अप्लाय करतो, तेव्हा तो नॉब असणार आहे इंटरनल मोडला. when horizontal input is applied to the CRO, it should be kept on the external mode. तो एक्सटर्नल मोडला जाणार आहे. Time per division, it is a 18 to 20 position knob which is connected to टाइम बेस्ड जनरेटर. हा टाइम बेस्ड जनरेटरला जोडलाय आपण. आणि तो काय करतो, ऍक्च्युली हा जो कॅपॅसिटर जो आपण व्हेरी केला तो त्याच्याने व्हेरी करतो. काय झालं, तो कॅपॅसिटर आपण त्याच्याने व्हेरी करतो. डिफरंट व्हॅल्यूज ऑफ कॅपॅसिटर्स आर कनेक्टेड टू इमिटर सर्किट ऑफ ट्रान्झिस्टर युजेटी. आणि त्याने आपण काय करतो, हॉरिझॉन्टल स्प्रेड आपल्याला व्हेरी करता येते. नेक्स्ट पुढचा नॉब आहे आपला एसी ग्राउंड डीसी. ॲज पर द इनपुट सिग्नल दिस अटेन्युएटर इज केप्ट ऑन एसी और डीसी. तो जर ग्राउंडला ठेवला असेल तर सिग्नल ग्राउंड होतो आणि वी आर गेटिंग ओनली हॉरिझॉन्टल स्ट्रेट लाईन, काहीच मिळत नाही, ब्लँक होतो सिग्नल. वाय इनपुट, ऍक्च्युअल इनपुट जो असेल त्याला आपण वाय इनपुट म्हटलं. इट इज कनेक्टेड टू द वाय इनपुट टर्मिनस ऑफ सीआरओ. एक्स इनपुट, द हॉरिझॉन्टल इनपुट, standard input signal is applied to this x input terminus, but when it is applied to the x input terminus, so the external knob जो आहे internal oblique external, it should be kept on the external mode. तो आपल्याला external mode ला ठेवायचं. त्यानंतर vertical and horizontal position which is used to move the waveform along the y axis and along the x axis. vertical चं vertically move होईल, horizontal चं horizontal होईल. आणि हे बाकीचे कंट्रोल जे आहेत ते काय तुम्हाला एक्झाम मध्ये विचारणार नाहीये. ते वरचे आहेत ते इम्पॉर्टंट आहेत, ते तुमच्या बुक्स मध्ये तेवढे दिलेत. हे बाकीचे जे आहेत लेवल, टीव्हीएफ, सिटी, ते नाही शक्यतो विचारत नाहीत, नाहीच येणार ते. त्यानंतर ऍप्लिकेशन्स ऑफ सीआरओ. सीआरओचे ऍप्लिकेशन सगळ्यात पहिले आहे तो इलेक्ट्रॉनिक इन्स्ट्रुमेंट्स, इलेक्ट्रॉनिक्स लॅबोरेटरी. इलेक्ट्रॉनिक्स लॅबोरेटरी मधला पहिला ऍप्लिकेशन आहे व्होल्टेज मेजरमेंट. व्होल्टेज मेजरमेंट मधला पहिलं व्होल्टेज मेजरमेंट आहे एसी व्होल्टेज मेजरमेंट. आता एसी व्होल्टेज मेजरमेंटला काय करतो आपण, तर ह्या ज्या प्रोसिजर प्रॉपरली लिहायच्यात आपल्याला, तुम्हाला दिलेत तुमच्या बुक्समध्ये, तुमच्या बुक्समध्ये प्रॉपर दिलेले आहेत, त्या बघा बुक्स मधले. पहिला काय केलं, कीप सिलेक्टेड नॉब ऑन एसी मोड.
सेकंड पॉइंट काय आहे, आपल्या अननोन एसी पोटेन्शियल टू द बाय इनपुट टर्मिनल, adjust time per division, volts per division in such a way that at least 1 or 2 complete cycle with sufficient height should be displayed on the CRT screen. त्यानंतर काय केलं, मेजर निगेटिव्ह पीक टू पॉझिटिव्ह पीक डिस्टन्स अलॉंग द वाय ऍक्सिस. हा, त्याला म्हटलं आपण ए. देन वी हॅव टू फाइंड आउट द पोझिशन ऑफ वोल्ट्स पर डिव्हिजन अँड प्रॉडक्ट ऑफ दिस ए अँड बी दॅट गिव्स ऍक्च्युअल पीक टू पीक व्होल्टेज. इनपुट व्होल्टेज आपलं एसी आहे, मग त्याला काय केलं आपण व्हीपीपी ला डिवाइड बाय 2 केलं, सो दॅट वी कॅन गेट व्हीपी. आपल्याला मॅक्झिमम व्होल्टेज काढायचं आहे, पीक व्होल्टेज. त्या पीक व्होल्टेजला 0.707 ने मल्टिप्लाय केलं की आपल्याला फायनल आन्सर मिळणार आहे. हे लिहिताना एक्झाम्पल पण त्यात लिहायचं. या वर्षी वेळ भरपूर आहे, त्यामुळे होणार आहे पेपर पूर्ण, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर डीसी व्होल्टेज मेजरमेंट सेम प्रोसिजर आहे, फक्त तो नॉब आपण डीसी वर ठेवतो. त्यानंतर हॉरिझॉन्टल लाईन मिळण्यासाठी इनपुट टर्मिनल शॉर्ट करायचे, ती सेंटरला आणायची, चौथा पॉईंट काहीतरी असेल. त्यानंतर अननोन डीसी पोटेन्शियल अप्लाय केलं, अँड ॲज पर द अननोन डीसी पोटेन्शियल दॅट लाईन हॉरिझॉन्टल लाईन is shifted either in upward direction or in downward direction. Then we have to find out the horizontal division, horizontal movement along x-axis, along y-axis from the x line or from the baseline. That is A. We have to find out the B, that is volts per division. दोघांचं product तुमचं काय आलं, that is actual DC potential. And direction of line shifted gives the actual magnitude, means actually polarity, positive or negative. वरती शिफ्ट झाली तर पॉझिटिव्ह, खाली शिफ्ट झाली तर निगेटिव्ह. त्यानंतर फ्रिक्वेन्सी मेजरमेंटची प्रोसिजर सेम एसी व्होल्टेज सारखीच, फक्त इथे काय करतो आपण, वी हॅव टू मेजर द हॉरिझॉन्टल स्प्रेड अलॉंग द एक्स ऍक्सिस फॉर वन कम्प्लीट सायकल. एका सायकलचं हॉरिझॉन्टल स्प्रेड मेजर केलं, दॅट इज ए. देन वी हॅव टू फाइंड आउट द टाइम पर डिव्हिजन. मग आपण व्होल्टेज काढलं, आता आपण हॉरिझॉन्टली मूव्ह बघतोय. हॉरिझॉन्टल डिव्हिजन ए, टाइम पर डिव्हिजनची व्हॅल्यू दॅट इज बी, दोघांचा प्रॉडक्ट दॅट इज टोटल टाइम, रेसिप्रोकल टोटल टाइम दॅट इज अ फ्रिक्वेन्सी. परत इथे तुम्हाला एक्झाम्पल दिलेलं आहे, तुम्ही काही व्हॅल्यूज घ्या, सॉल्व करा आणि रिझल्ट त्यातला मेन्शन करा, विथ एक्झाम्पल करायचं. ते ही झाली डायरेक्ट मेथड. इनडायरेक्ट मेथड मध्ये काय करतो आपण, नॉन फ्रिक्वेन्सी जो आहे तो आपण सीआरच्या एक्स इनपुटला अप्लाय करतो, आणि जेव्हा आपण एक्स इनपुटला अप्लाय करतो तेव्हा ऑब्विसली दॅट इंटरनल एक्सटर्नल नॉब शुड बी केप्ट ऑन द एक्सटर्नल मोड. आणि मग आपल्याला काय मिळणार आहेत, आपल्याला असे लिसाजेस पॅटर्न मिळणार, लूप्स मिळणार आहेत. दिस लूप्स आर नोन ॲज अ लिसाजेस फिगर्स. त्या लिसाजेस फिगर्स जर कम्प्लीट नसतील तर आपण काय करतोय, तो नॉन फ्रिक्वेन्सी जो आहे स्टँडर्ड फ्रिक्वेन्सी ती व्हेरी करायची. मग 1 किलोची 1.5 किलो केली. लूप्स कम्प्लीट झालं की मग आपल्याला फॉर्म्युला दिलेला आहे, FV/FH इज इक्वल टू नंबर ऑफ लूप्स कट बाय द हॉरिझॉन्टल लाईन अपॉन नंबर ऑफ लूप्स कट बाय द वर्टिकल लाईन. आता या फिगर मध्ये एक्झाम्पल आपण घेतलंय, हॉरिझॉन्टल लूप्स आहेत 3, हॉरिझॉन्टल वर खाली 6 आहेत, पण हॉरिझॉन्टल एक्स ऍक्सिस वरती 3 दिसतात आपल्याला, आणि वर्टिकली किती आहेत, 2 आहेत. सो इट इज 3/2. FV इज इक्वल टू FV/F इज इक्वल टू 3/2. आपल्याला काढायचं आहे FV, FH आपल्याला माहिती आहे. सो FV इज इक्वल टू 3/2 इंटू FH. FH किती घेतलं आपण, इथे 1.5 घेतलंय. सो 1.5 इंटू FH 1 घेतलं आपण, इथे म्हटलं आपण स्टँडर्ड फ्रिक्वेन्सी इज 1 किलोहर्ट्झ, जी काय आपण घेऊ ती, त्याप्रमाणे आपल्याला सेकंडरी आउटपुटची फ्रिक्वेन्सी काढता येते. FV/FH इज इक्वल टू नंबर ऑफ लूप्स कट बाय द हॉरिझॉन्टल लाईन अपॉन नंबर ऑफ लूप्स कट बाय द वर्टिकल लाईन. हा फॉर्म्युला आहे. त्यानंतर स्टडी ऑफ लिसाजेस फिगर. आता या ज्या फिगर ज्या मिळतात तुम्हाला, या स्टँडर्ड फिगर्स आहेत. जर स्टँडर्ड असेल 2 सिग्नल मधला डिफरन्स, तर या फिगर्स मिळतात. पण नोट आली, एक्सप्लेन द लिसाजेस पॅटर्न किंवा लिसाजेस फिगर, ते सगळं काढायचंय. 0 डिग्रीला काय मिळणार आहे, स्ट्रेट लाईन. 30 डिग्रीला इलिप्स मिळाला, 30 आणि 330 म्हटलं आपण, 60 300 ला तो इलिप्स अजून थोडासा क्रॉस झाला, 90 डिग्रीला सर्कल आलं. हे सगळं तुम्हाला ड्रॉ करून तुम्हाला ते मेन्शन करायचंय. आणि अननोन जर असेल, जर 2 सिग्नल अननोन असतील तर आपल्याला हा पॅटर्न मिळाला. आता इथे काय झालं, we have to find out the number of division along the y-axis where ellipse cuts. त्याला म्हटलं आपण A, and we have to draw the tangent, and the tangent intersect on the y-axis. त्या डिव्हिजन झाला त्याला आपण म्हटलं B. तो A आणि B काढला की त्याचा आपल्याला काय काढायचंय, θ इज इक्वल टू sin इनवर्स A/B. इथे एक्झाम्पल घेतलंय, इथे 1 2 3 आहेत.
1 2 3 4 ऍक्च्युली चुकली आहे ती फिगर तुमची 4 दाखवल्यात ना आपण आणि तिकडे दाखवल्यात 1 2 3 फिगर्स त्याप्रमाणे ड्रॉ करा. एक एक्झाम्पल घ्या, सोपं एक्झाम्पल घ्या, मोठं काय घेऊ नका. हा म्हणजे तुम्हाला सॉल्व्ह करायला सोपं पडेल असं आणि ते मेन्शन करा. त्यानंतर अजून जे ऍप्लिकेशन जे आहेत त्याच्यामध्ये एक ऍप्लिकेशन आहे करंट मेजरमेंट. सीआरओ इज यूज फॉर द करंट मेजरमेंट बट देर इज नो डायरेक्ट प्रोव्हिजन फॉर द करंट मेजरमेंट. आपण काय करतो, वे टू फाइंड आउट द पोटेन्शियल ड्रॉप अक्रॉस नॉन रजिस्टर. पण व्होल्टेज मेजर केलं आपल्या सीआरओ व्होल्टेज मेजर करतात, मग बघितलं आपण व्होल्टेज मेजर केलं, आपल्याला नॉन रजिस्टर्स माहिती आहे, रजिस्टरची व्हॅल्यू माहिती आहे. देन सिम्पली बाय युजिंग ओम्स लॉ वी कॅन कॅल्क्युलेट द करंट. V is equal to IR, so I is equal to V upon R. V मेजर केला, R ची व्हॅल्यू काढलेली आहे, दिलेली आहे, आपल्याला करंट काढता येऊ शकतो. त्यानंतर कॉम्पोनंट टेस्टिंग. सीआरओ कॅन बी ऑल्सो यूज टू स्टडी द डिफरंट टाइप्स ऑफ कॉम्पोनंट्स. हे कॉम्पोनंट वर्किंग मध्ये आहे किंवा नाही हे आपल्याला सीआरओ वरती टेस्ट करता येतो. वेगवेगळे पॅटर्न्स मिळतात सीआरओ वरती. तो पॅटर्न जर आपण कम्पेअर केला विथ स्टँडर्ड पॅटर्न गिवन बाय द मॅन्युफॅक्चरर, ते जर टॅली झाला तर तो कॉम्पोनंट ओके असणार आहे. कॉम्पोनंटचे आपल्याला रजिस्टर आपल्याला मेजर करायचं आहे, तर रजिस्टर मेजर नाही करता येत, तो रजिस्टर वर्किंग मध्ये आपल्याला चेक करता येतो. किंवा कॅपॅसिटर आहे तो आपल्याला चेक करता येईल, तो यूज करता येणार किंवा नाही. डायोड चेक करता येईल, पण डायोडचं रजिस्टर म्हटलं ना मला रजिस्टर बघायचं आहे तर तो नाही मेजर करता येईल. आपल्याला काय बघायचं, तो तिथे सुटेबल आहे का कनेक्ट करायला, थोडं आपल्याला चेक करायचं. पुढचं आहे फिजिकल पॅरामीटर्स. द फिजिकल पॅरामीटर्स कॅन बी मेजर युजिंग द सीआरओ. पण त्यावेळेला काय केलं आपण, त्या फिजिकल पॅरामीटरला आपण कन्वर्ट केलं इलेक्ट्रिकल पॅरामीटर्स मध्ये आणि मग इलेक्ट्रिकल पॅरामीटर आपण मेजर केलं. फॉर एक्झाम्पल आपल्याला टेम्परेचर मेजर करायचं, लाईट मेजर करायची, तर लाईटला काय केलं आपण, कन्वर्ट केलं इलेक्ट्रिकल फॉर्मॅटमध्ये बाय युजिंग ट्रान्सड्युसर. काय वापरलं, एलडीआर वापरला किंवा तुमचा फोटोवोल्टेक सेल वापरला, त्याने लाईटला कन्वर्ट केलं इलेक्ट्रिक मध्ये आणि मग तो सिग्नल जो आहे करंट किंवा व्होल्टेज तो आपण मेजर करणार आणि मग बाय युजिंग अ स्पेसिफाईड फॉर्म्युलेज त्यात आपण ती व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली की आपल्याला ओरिजिनल पॅरामीटर्स मेजर करता येतो. दॅट इज फिजिकल पॅरामीटर्स. त्यानंतर अजून कुठे वापरतो सीआरओ आपण, दॅट इज यूज इन मेडिकल लॅबोरेटरीज. मेडिकल लॅबोरेटरीज मधले ईसीजी, ईईजी, ईओजी, ईएमजी, सोनोग्राफी, एंडोस्कोपीज, ठीक आहे, एमआरआय, हे सगळे आपण जेव्हा बघतो स्क्रीनवरती, तो स्क्रीन काय आहे, इट इज कॅथोड रे ऑसिलोस्कोप, मॉडिफाईड व्हर्जन ऑफ सीआरओ. इट इज सीआरओ. नेक्स्ट रडार्स मध्ये, रडार्स मधली जी स्क्रीन जी असते ती तुमची सीआरओच आहे. गोल्ड स्क्रीन असते रडार्स मध्ये, तर आपल्याला बघता येतं ऑब्जेक्ट म्हणजे एनिमीचा ऑब्जेक्ट. तुम्ही आता वॉर चालू आहे रशिया युक्रेन, रडार्स मध्ये आपल्याला बघता येऊ शकतं काय कसा मूव्ह होतोय वगैरे ते. तर रडार्स मध्ये आपण सीआरटी वापरली. टेलिव्हिजन, जे जुने टीव्ही जे आहेत सीआरटी बेस, जे मोठे असतात ना बॉक्स टाईप, त्याच्यामधली सीआरटी जी आहे, जी ट्यूब जी आहे, इट इज बेसिकली सीआरटी, कॅथोड रे ट्यूब. मग आपल्या त्याच्यामध्ये थोडस मॉडिफाईड केलं की त्यावरती आपल्याला रिडिंग्स घेता येऊ शकतात. म्हणजे दॅट टीव्ही कॅन बी यूज टू स्टडी द डिफरंट टाइप्स ऑफ वेव्हफॉर्म्स करता येतील आपल्याला. शेवटचं दिलं त्यांनी इंडस्ट्रीमध्ये. इंडस्ट्रीमध्ये जे तुमचे लॅबोरेटरी ऍप्लिकेशन जे आहेत ते सगळे ऍप्लिकेशन आपल्याला इंडस्ट्रीमध्ये परफॉर्म करता येतात. सो दॅट इज सीआरओ, कॅथोड रे ऑसिलोस्कोप. हे टाईप सगळे तुम्हाला नाही आहेत. तर शेवटचा आपल्याला जो बघायचा तो फंक्शन जनरेटर. फंक्शन जनरेटर त्याची ब्लॉक डायग्राम 100% येणार ही पण ब्लॉक डायग्राम. आता या ब्लॉक डायग्राम मध्ये काय काय बघा, लक्ष द्या. इन दिस ब्लॉक डायग्राम फ्रिक्वेन्सी कंट्रोल नेटवर्क दाखवलाय आपण. तो फ्रिक्वेन्सी कंट्रोल नेटवर्कला पुढे आपण एक व्हेरिएबल मार्क केलंय, म्हणजे ते काय आलं, नॉब आला तो व्हेरिएबल. म्हणजे आपण काय करणार, तुम्हाला जो फ्रिक्वेन्सी कंट्रोल जे आपण करतो, फ्रिक्वेन्सी जनरेटर जो वापरलाय तुम्ही वापरला असाल सीआरओ मेजर करताना बरोबर ना, फ्रिक्वेन्सी व्हेरी करतो, ती जी फ्रिक्वेन्सी व्हेरी केली ती ही फ्रिक्वेन्सी कंट्रोल नेटवर्कने व्हेरी केली. अजून पुढे दोन ब्लॉक काय आहेत, इथे आहे तुमचा कॉन्स्टंट करंट सोर्स, दोन आहेत, वरती आहे अप्पर करंट सोर्स, खाली आहे लोअर करंट सोर्स. नंतर मध्ये एक इंटिग्रेटर आहे, सांगतो काय असतं ते. त्यानंतर दुसरे दोन ब्लॉक्स आहेत ते व्होल्टेज कंपॅरेटर आहेत, इथे आहे रजिस्टर डायोड शेपिंग नेटवर्क आणि दोन ऍम्प्लिफायर्स आहेत. आणि या सर्किटचं आउटपुट जे आहे या जनरेटरचं, हे तीन आउटपुट्स आहेत. साइन वेव्ह मिळते आपल्याला, ट्रँग्युलर वेव्ह मिळते आणि स्क्वेअर वेव्ह मिळते. सो दी जनरेटर्स डिलिव्हर्स द थ्री टाइप्स ऑफ आउटपुट वेव्हफॉर्म, साइन वेव्ह, ट्रँग्युलर वेव्ह, स्क्वेअर वेव्ह. कसं करतो ते बघूया आपण. आता काय करतो आपण, हा फ्रिक्वेन्सी कंट्रोल नेटवर्क जो आहे हा काय करतो, तर तुमचा जो कॉन्स्टंट करंट सोर्स जो आहे त्याला दिलेला सप्लाय त्याला तो कंट्रोल करतो. इट गव्हर्न द सप्लाय कनेक्टेड टू करंट सोर्स.
तो करंट सोर्सचा सप्लाय जो आहे हा कॉन्स्टंट आहे, तो आपल्याला व्हेरी नाही होत, कॉन्स्टंट. आता हे दोन करंट सोर्स आहेत, एक आहे अप्पर करंट सोर्स, एक आहे लोअर करंट सोर्स. अप्पर करंट सोर्स जो आहे हा फॉरवर्ड करंट अप्लाय करतो इंटिग्रेटरला, पॉझिटिव्ह म्हणू आपण. इट फ्लोज टुवर्ड द इंटिग्रेटर सर्किट. आता इंटिग्रेटर काय आहे? इंटिग्रेटेड सर्किट विच कन्वर्ट एनी टाइप ऑफ वेवफॉर्म, मोस्टली साइन और सॉटूथ स्क्वेअर वेवफॉर्म इनटू ट्रँग्युलर वेवफॉर्म्स. इंटिग्रेटरचं आउटपुट जे ट्रँग्युलर वेव येतं. का ट्रँग्युलर येतं? का हा जो कॅपॅसिटर आहे ना, हा कॅपॅसिटर चार्ज होतो, कॅपॅसिटर डिस्चार्ज होतो. जो मगाशी आपण बघितलं सॉटूथ, बरोबर ना, तो सॉटूथ तुम्हाला आयडियल ला सॉटूथ मिळणार, आयडियल असेल तर. पण आपले कॉम्पोनंट आयडियल नाही आहेत. मग ती जी वेवफॉर्म जी मिळते दॅट ऑलमोस्ट इक्विव्हॅलंट टू ट्रँग्युलर वेवफॉर्म. ती कशामुळे मिळाली? बिकॉज ऑफ दिस कॅपॅसिटर. आणि हे सर्किट जे वापरलं आपण दॅट इज नोन एज इंटिग्रेटर. तो काय आहे इंटिग्रेटर? आपण नंतर थेरीत उद्या बघणार, उद्या आपला ओपनचा चॅप्टर तो बघायचा होतो इंटिग्रेटर. त्याचं आउटपुट काय आलं? दॅट इज अ ट्रँग्युलर वेवफॉर्म आली. ती तुमची एक आउटपुट मिळाली आपल्याला. आता हा सॉटूथ, हा जो आउटपुट आहे, आउटपुट ऑफ इंटिग्रेटर, इट इज ऑल्सो अप्लाय टू व्होल्टेज कंपॅरेटर. आता व्होल्टेज कंपॅरेटर काय करतो? इट इज अ मल्टी व्हायब्रेटर. काल बघितलं आपण फ्लिप फ्लॉप्स मध्ये. मल्टी व्हायब्रेटर इज अ सर्किट विच जनरेट द स्क्वेअर पल्सेस. म्हणजे हा काय करतो कंपॅरेटर? तो इनपुट सिग्नलला कम्पेअर करतो विथ रेफरन्स अँड प्रोड्युसेस अ स्क्वेअर वेवफॉर्म. आता ही जी तुम्हाला स्क्वेअर वेवफॉर्म आली, इथे व्होल्टेज 0 आहे, इकडे व्होल्टेज हाय आलं. हे 0 to 1 तुमचं जेव्हा व्होल्टेज चेंज झालं, कशामुळे चेंज झालं? बिकॉज ऑफ द रेफरन्स पोटेन्शियल. आणि जेव्हा ते व्होल्टेज 0 to 1 ला जातं, त्यावेळेला तो कंपॅरेटर एक पल्स अप्लाय करतो अप्पर करंट सोर्सला. बघा इथे आउटपुट ऑफ कंपॅरेटर जे आहे, इट इज ऑल्सो फीडबॅक टू अप्पर करंट सोर्स. जेव्हा ही लेवल चेंज होते 0 to 1, ट्रिप होतो 0 to 1 ला, त्यावेळेला तो अप्पर करंट सोर्सला ट्रिप करतो. ट्रिप करतो म्हणजे काय होतं? तो जो ऑन होता तो ऑफ झाला. तो ऑफ झाल्याबरोबर हा जो फॉरवर्ड करंट जो फ्लो होत होता तो ब्लॉक झाला, तो बंद झाला ना, सप्लायच बंद झाला याचा. सो इट स्विच ऑफ द अप्पर करंट सोर्स. आता अप्पर करंट सोर्स स्विच ऑफ झाल्याबरोबर लोअर करंट सोर्स स्विच ऑन होतो. केव्हा ऑन झाला? जेव्हा त्या कंपॅरेटरचं आउटपुट ट्रिप झालं, चेंज झालं, त्यावेळेला तो ऑन झाल्याबरोबर इथून तुमचा रिव्हर्स करंट फ्लो व्हायला लागला. रिव्हर्स उलटा करंट फ्लो झाला टुवर्ड द लोअर करंट सोर्स. त्यामुळे परत त्या कंपॅरेटरचा आउट म्हणजे हा कॅपॅसिटर चार्ज झाला होता, तो आता काय व्हायला लागेल? इट स्टार्ट डिस्चार्ज. कारण फॉरवर्ड करंट बंद झाला, चार्जिंग पोटेन्शियल झालं दिलेलं चार्जिंग करंट. आता रिव्हर्स करंट आला, सो कॅपॅसिटर स्टार्ट डिस्चार्जिंग. कॅपॅसिटरचं व्होल्टेज कमी व्हायला लागेल. ते कुठे अप्लाय केलंय? इट इज अप्लाय टू व्होल्टेज कंपॅरेटर. त्यामुळे एका परत स्टेजला कंपॅरेटरचं आउटपुट चेंज होणार, जे हायला होतं ते लोला आलं आता. सो वन्स अगेन इट गिव्स अ ट्रिगर पल्स टू दिस अप्पर करंट सोर्स. त्याने मगाशी पल्स दिली होती, त्याला ट्रिप केलेलं, ऑन वरून ऑफला आणलेलं. आताची पल्स तो काय करेल? ऑन ऑफ वरून त्याला ऑनला नेईल. सो इट स्विच ऑन द अप्पर करंट सोर्स. अप्पर करंट सोर्स स्विच ऑन झाला, लोअर करंट सोर्स स्विच ऑफ झाला. इट प्रोव्हाइड द फॉरवर्ड करंट. कॅपॅसिटर काय झाला? इट स्टार्ट रिचार्जिंग. कॅपॅसिटर परत चार्ज व्हायला लागला. परत तो चार्ज होईल, एका लेवलला गेला की परत तुमचा कंपॅरेटर एक ट्रिप करेल त्याला पाठीमागे, परत आउटपुट तुमचं बंद होईल. ही प्रोसेस तुमची कंटिन्यू होते. कॅपॅसिटर चार्ज झाला, डिस्चार्ज झाला, चार्ज झाला, डिस्चार्ज झाला. कॅपॅसिटरचा चार्ज डिस्चार्ज होतो, तसा तुमचा वरचा मल्टी व्हायब्रेटर जो आहे व्होल्टेज कंपॅरेटर, तो पण 0-1 चेंज करतोय. अँड दॅट सिग्नल इज नथिंग बट अ स्क्वेअर वेव्ह सिग्नल. आपल्याला दोन सिग्नल्स मिळाले, एक स्क्वेअर वेव्ह मिळाला आणि एक ट्रँग्युलर मिळाला. आता राहिली आपली साइन वेव्ह. ती कशी काढली जाते? तर हा जो तुमचा ट्रँग्युलर वेव्ह जी आली, या ट्रँग्युलर वेव्हला इथे रजिस्टर डायोड शेपिंग नेटवर्क वापरला आपण, एक सर्किट वापरलं. तो काय करतो? ही जी ट्रँग्युलर वेव्ह जी आली, त्या ट्रँग्युलर वेव्हचा वरचा जो एजेस जे आहेत त्याला कापून टाकते, कट करते सरळ. आणि ती समजा आता काय झालं? एज कट झाली, आता असा पॅटर्न आला. मग असाच राहणार का? हा जोडला जाणार. सिग्नल जो वर जात होता तो आता असा आला, आणि तो जो पॅटर्न जो तयार झाला दॅट इज सिमिलर टू द साइन वेव्ह. रजिस्टर डायोड शेपिंग नेटवर्क कन्वर्ट द ट्रँग्युलर वेव्ह इनटू द साइन वेव्ह. तिसरी वेव्ह मिळाली आपल्याला. आणि मग इथे आपल्याला
साईन वेव्ह मिळाली. इथे आपण दोन ऍम्प्लिफायर वापरले. ते का? कारण हा जो सिग्नल जो आपण जनरेट केला हा डायरेक्ट आपण अप्लाय केला आउटपुट टर्मिनल्सला, पण इथे त्या सिग्नल वरती आपण प्रोसेस करतो. सो वन्स अगेन ड्युरिंग दॅट प्रोसेस द एम्प्लिट्यूड ऑफ सिग्नल मे गेट डिक्रीज. सो वन्स अगेन वी रिक्वायर द एम्प्लिफायर टू इन्क्रीज द स्ट्रेंथ, म्हणून त्याला आपण एम्प्लिफायर वापरलं. दॅट इज फंक्शन जनरेटर. क्लिअर? ओके. आता त्याचा आपण हे बघूया, क्वेश्चन आन्सर बघूया. ब्लॉक डायग्राम 5 स्टार, CRD 5 स्टार. दोन पैकी एक 100%, दोन्ही नाही ना, एक 100%. फोकसिंग सिस्टीम करून ठेवा त्याला, इलेक्ट्रो स्टॅटिकला एक 3 स्टार करून ठेवा. डिप्लेटिंग पण येऊ शकते, डिले लाईन आणि हे. आता हे डिफरन्स मला लिहिता येऊ शकेल दोघांमधला काय आहे तो. इथे 10वा क्वेश्चन जो आहे, नेसेसिटी ऑफ सॉटूथ ऑफ टाइम बेस्ड जनरेटर असा क्वेश्चन आहे तो. ठीक आहे, त्याला पण एक 2 स्टार करून ठेवा. त्यांना टाइम बेस्ड जनरेटरला 4 स्टार करा. डिस्प्ले वेव्हफॉर्म एक्झाम मध्ये नाहीये, हा तो क्वेश्चनच कॅन्सल करा, म्हणजे वाचायलाच नको तुम्हाला. फंक्शन ऑफ फ्रंट पॅनल कंट्रोल्स 5 स्टार 100% आहेत. त्यामध्ये इंटेन्सिटी, फोकस, वोल्ट्स पर डिव्हिजन, टाइम पर डिव्हिजन हे जास्त विचारतात. हे 7-8च दिलेले आहेत, सगळे करून ठेवा. ऍप्लिकेशन फ्रिक्वेन्सी मेजरमेंट जो आहे त्याला 4 स्टार करा. लिसाचेच पॅटर्न येणार एक्झाम मध्ये पडणार. इथे म्हटलं एक्सप्लेन एनी 2 और एनी 4, तर ते काय तुम्हाला वरती केली की खालचे येणारच आहेत ते. मल्टीमीटरचे दोन इक्वेशनला क्रॉस करा, ते नाहीये मल्टीमीटर एक्झाम मध्ये नाहीये. फंक्शन जनरेटर लाव 5 स्टार करा, कारण फंक्शन जनरेटर पण पडणार एक्झाम मध्ये आणि सीआरच्या ब्लॉक डायग्राम किंवा याच्यातलं एक तरी पडणार. ठीक आहे, न्यूमेरिकल एखादा येऊ शकतो, न्यूमेरिकल सोपा आहे यामध्ये, न्यूमेरिकल येऊ शकतो. ठीक आहे, आता परवाचा प्रश्न त्याला पडलेला आठवतोय का? कुठला होता? तुला आठवतं का? तुला प्रश्न पडला होता? हा, तुम्हाला आठवतं नाही कुठला प्रश्न विचारला होता क्लास चालू असताना? तेव्हा त्याला सांगितलेलं आपण फंक्शन जनरेटर जेवायला बघू, विसरलास? हा, फंक्शन जनरेटर मध्ये आपण तेव्हा म्हटलेलं मल्टीप्लेक्सर, बरोबर ना, इज यूज इन अ फंक्शन जनरेटर, जनरेट जस्ट, बरोबर ना. इथे हा मल्टीप्लेक्सरच आहे ना, 3 आउटपुट्स आहेत, आपण 3 घेणार काय एका वेळेला? एकच घेणार. इथे तुमचा मल्टीप्लेक्सर झाला. इट इज यूज इन फंक्शन जनरेटर्स म्हटलं ना आपण, वेव्हफॉर्म जनरेटर्स तिथे वापरला आपण. ऍक्च्युली वेव्हफॉर्म जनरेट नाही करत, तिथे वापरला. आणि याच्यामध्ये एक पॉइंट मुद्दा मी तुम्हाला बोललो होतो, तुमच्याकडून मला अपेक्षा होती विचारायला म्हणून. इथे 2 ऍम्प्लिफायरची गरज आहे का? नाहीये. तुमचा जो मल्टीप्लेक्सर वापरला तो इथेच वापरला आपण यालाच. तर काय झालं, या दोघांचं आउटपुट आपण ऍम्प्लिफाईड फॉर्म मध्ये घेतलं, किंवा तिन्ही इथे कॉमन ऍम्प्लिफायर चालणार आहे. हा सिग्नल त्याची गेन काय व्हेरी होणारच नाही, कारण तो त्याची स्ट्रेंथच भरपूर आहे, आपल्याला व्हेरी करायची गरजच नाहीये. फक्त या 2 सिग्नलची काय झाली, आपल्याला आपण ऍम्प्लिफायरने व्हेरी करणार आहोत. त्यामुळे ओनली अ सिंगल ऍम्प्लिफायर यूज इन्स्टेड ऑफ 2 ब्लॉक्स. आपण 2 का दाखवले? कारण त्या दोघांचं वर्किंग आपण वेगळं घेतलंय, म्हणून आपण 2 दाखवले. दॅट इज फंक्शन जनरेटर. ओके, इथे थांबू.
उद्या क्लास तुमचा सकाळी आहे, सकाळी 11 वाजता आहे, 11 ते 1. ठीक आहे, 1 वाजेपर्यंत आपण पूर्ण करू आणि मग आपण थांबू. ठीक आहे, आणि परवा नेहमीप्रमाणे सोमवारी संध्याकाळीच आहे 4 वाजता, 4:30ला, 4:30 ते 6, 6:30 चालेल तो. हं. ते मग असं सांगतो काय तुम्हाला RCFच्या पोरांना सांगायला काय हरकत नाही. फक्त मला हे बंद करू दे.